वेलकम टू शाश्वत अकाडमी पुणे. मी महेश पाटील. आज राज्य शासनाचा 23 पेपर पार पडला. त्यातला पहिला पेपर लँग्वेजचा इंग्लिशचा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आज बघणार आहोत. तुम्ही जर वर्गवाली केली तर आपल्याला कळेल की आउट ऑफ 50 क्वेश्चन 16 प्रश्न हे वोकॅबचे आणि उरले 29 क्वेश्चन हे ग्रामरचे. 5 प्रश्न ॲज युजल ट्रॅडिशनल ते कॉम्प्रेन्शन वरती आहे. तर 16 प्रश्नामध्ये एक गोष्ट मला कळेल की 16 क्वेश्चन जे आहे वोकॅबचे ॲज इट इज कॉपी आहे. म्हणजे कुठलंही PYQ तुम्ही केलं असेल किंवा लॉजिक बेसवरती सॉल्व केले असेल तर 16 out of 16 तुम्ही यात मिळू शकतात. इझी पेपर आहे त्यात. पण जर ग्रामरचं सेक्शन बघितलं तर ग्रामरमध्ये तुम्हाला 29 क्वेश्चन आहे. हे खूप थोडे मॉडरेट किंवा टफ आहे. त्यांचं स्ट्रक्चर आयोगाने बदललं आहे. पहिल्यांदा असं केलेलं आयोगाने की प्रश्नांची मांडण्याचं स्वरूप बदललं आणि ग्रामर थोडं मॉडरेट टू टफ आहे. त्यामुळे आउट ऑफ 50 पैकी 50 प्रश्न सॉल्व्ह करणे थोडं डिफिकल्ट चॅलेंज असू शकतं काही लोकांसाठी. तर 100 क्वेश्चन मी नेहमी म्हणतो की आउट ऑफ 100 तुम्हाला 95 to 96 to 98 पर्यंत सॉल्व्ह करायचा पेपर. तर कदाचित आजच्या पेपरमध्ये लोकांना आउट ऑफ 100 90+ जाण्यासाठी थोडं डिफिकल्ट झालं असेल कारण पेपर लेंदी आहे. राहिला प्रश्न डिफिकल्टी लेवलचा. 16 क्वेश्चन ग्रामरचे इझी आहेत, कॉपी आहे, ॲज इट इज आहे. त्यामुळे ते 16 out of 16 मिळतील. कॉम्प्रेन्शन 5 प्रश्न अतिशय सोपा कॉम्प्रेन्शन आहे. अगदी त्यात कॉम्प्रेन्शनमध्ये प्रश्नांची उत्तर आहे. त्यामुळे 5 पैकी 5 त्यात मिळणेही इझी आहे. पण 29 क्वेश्चन जे आहेत ग्रामरचे तो थोडा ॲक्च्युली तो आपला अकलेस हिल ठरला असेल. म्हणजे तो खूप मोठा वीक पॉईंट असेल कारण प्रश्न खूप डिटेलमध्ये आयोगाने विचारले आणि मांडणी पण पहिल्यांदा खूप डिफरंट केली आहे. बघूया आपण. बघा आपण बी सेक्शन घेतलेला आहे तर बी सेक्शनमधला आपण पहिला प्रश्न म्हणजे 51 नंबरचा क्वेश्चन घेतोय. हा जो पॅटर्न आहे बघा पहिल्यांदा असं केलं आयोगाने की हा प्रश्न हा बनवला आहे. आधी असा क्वेश्चन कधी नव्हता. त्याने काय केलेलं आहे 4 वाक्य दिलेली आहेत आणि त्या 4 वाक्यांमध्ये प्रत्येक वाक्यातील वर्ब त्याने विचारला आहे. तर वर्बचे 2 प्रकार असतात. एक असतो सपोर्टिव्ह वर्ब आणि एक असतो मेन वर्ब. तर सपोर्टिव्ह वर्ब म्हणजेच ऑक्झिलरी वर्ब, मेन वर्ब म्हणजेच लेक्झिकल वर्ब. तर पहिलं वाक्य पहिल्यामध्ये काय होतं बी देर ॲट 8 o'clock. मग बी हा V1 आहे, हे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे. मग यातला बी हा जो आहे हा मेन वर्ब आहे म्हणजेच लेक्झिकल. मग लेक्झिकल म्हणजेच काय प्रिन्सिपल आणि प्रिन्सिपल म्हणजेच काय मेन वर्ब. दुसरं वाक्य आय हॅव हॅड माय ब्रेकफास्ट. आता यातील हॅव हा सपोर्टिंग वर्ब आहे म्हणजे हा आला माझा मॉडल, हा आला माझा हेल्पिंग वर्ब आणि हॅड हा माझा मेन वर्ब आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्सचं वाक्य आहे. यातला हॅड हा V3 आहे आणि हॅव हा सपोर्टिंग वर्ब आहे. म्हणजेच येणार आहे हॅव हा ऑक्झिलरी म्हणजे सपोर्टिंग वर्ब आणि हॅड हा मेन वर्ब म्हणजे लेक्झिकल. तिसरं वाक्य बघू डू कम इन. डू कम इन यातला डू हा बघा यामध्ये डू जो आहे हा हा करणारा काम ऑक्झिलरीचं आणि कम हा V1 आहे. मग हा V1 मेन वर्ब हा आला माझा इम्पॉर्टंट सेंटेन्स आणि डू आला सपोर्टिंग वर्ब. त्यामुळे हे पहिलं ऑक्झिलरी लेक्झिकल बरोबर आहे. चौथं बघा आर यू डुईंग कम्प्युटर सायन्स ॲट कॉलेज. यातला आर हा सपोर्टिंग वर्ब आला अँड डुईंग हा मेन वर्ब आहे V4 म्हणजे असेल आर हा ऑक्झिलरी डुईंग हा लेक्झिकल. मग त्यानुसार माझं उत्तर आहे 1. बाकी ऑप्शन बघितले तर त्याने फक्त खालीवर केलेले आहे, उलटे पुलटे केलेले आहेत फसवण्यासाठी. थोडक्यात हा असा पॅटर्न असा प्रश्नाची मांडणी पहिल्यांदा आयोगाने विचारलेली आहे. त्यामुळे इथून पुढे शिकताना आपल्याला या फॉर्मॅटमध्ये शिकावं लागेल. तर 51 उत्तर 1 आहे. 52 नंबरचं क्वेश्चन सोपा आहे. माहिती आहे लोकांना की ॲक्च्युली हा सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट आणि नाऊनचं चॅप्टर जर वाचलं असेल तर कळेल तुम्हाला. तर पहिल्यामध्ये आयदर ही ऑर यू आर गोइंग टू पे द डॅमेजेस. आता यामध्ये ऑर शब्द बघा ऑर ऑरच्या नंतर कोण आला हा यू. ऑर नॉरच्या नंतर जो येतो त्याच्यानुसार आपण वर्ब ठरतो. मग यूनुसार आर बरोबर आहे. गोइंग टू पे द डॅमेजेस, डॅमेजेस हा जो शब्द आहे हा म्हणजे काय तर कॉम्पेन्सेशन म्हणजे भरपाई. मग भरपाईनुसार हा डॅमेजेस बरोबर आहे. जर डॅमेज असलं असतं तर डॅमेज म्हणजे नुकसान. मग यामध्ये डॅमेजेस पण बरोबर आहे. इथं यूनुसार आर पण बरोबर आहे म्हणजे ए इज करेक्ट. बी इच ऑफ द ऑफेंडर्स हॅव टू बी पनिश्ड. या वाक्याचा सब्जेक्ट आहे इच. राज्यसभेला नेहमी आता नवीन नाही आहे. मग इच हा सिंग्युलर आहे त्याच्यानुसार या वाक्यामध्ये हॅवच्या ऐवजी हॅज पाहिजे होता. म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. तिसरं द होल ग्रुप ऑफ द पेडिस्ट्रियन्स वॉज स्ट्रक बाय द स्पीडिंग व्हेकल. यामध्ये वाक्याचा सब्जेक्ट होल ग्रुप आहे. हा वाक्या सब्जेक्ट सिंग्युलर आहे. या सिंग्युलरनुसार वॉचचा वापर सिंग्युलर बरोबर आहे. दॅट इज करेक्ट. सो ए अँड सी इज माय आन्सर. ए सी म्हणजे पर्याय क्रमांक 3. प्रश्न इझी आहे हा. नंबर नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊया आपण. 54 नंबरचा क्वेश्चन आहे. 53 नंबरचा क्वेश्चन. 53 बघा काय म्हणतो तो. ही हर्ड द किंग्स रिमार्क, ही हेल्ड हिज ब्रीथ. आता या वाक्यामध्ये त्याने काय केलेलं आहे. त्याने 2 वाक्य केलेले आहे. त्यांच्या 2 वाक्यांमध्ये तो म्हणतोय की ह्या वाक्यामध्ये तुम्ही दोन्ही ते एकत्र करा आणि त्याचं करा तुम्ही सिंथेसिस. तर यामध्ये त्याने काय विचारलं 2 वाक्यांचं.
आपल्याला कसं सिम्पल सेंटेन्स ते दोन वाक्य आहे. ही हर्ड द किंग्स रिमार्क्स, ही हर्ड ही हेल हिज ब्रीथ. मग यामध्ये पहिलं वाक्य जे ॲज सुन ॲज ही हर्ड द किंग्स रिमार्क ही हेल हिज ब्रीथ, हे वाक्य जर माझं ॲडो क्लॉज ऑफ टाईम म्हणजेच हा झाला माझा कॉम्प्लेक्स सेंटेन्स. दुसरं वाक्य ऑन हिअरिंग द किंग्स रिमार्क्स. आता बघा ऑन हिअरिंग इथं केलं आपण याचं जिरण, आणि जिरणचा वापर आपण सिम्पल सेंटेन्समध्ये करतो. ह्या वाक्यामध्ये मेन वर्ब एकच आहे तो म्हणजे कुठला हेल्ड, हे जरा सिम्पल सेंटेन्स. तिसरं ही हर्ड द किंग्स रिमार्क्स अँड ही हेल्ड हिज ब्रीथ. मग यामध्ये अँडने वाक्य जुळलेलं आहे, अँडने जोडलेले वाक्य हे कंपाऊंड सेंटेन्स असतात म्हणून हे सी उत्तर होणार नाही आहे. डी बघा किंग्स रिमार्क्स मेड हिम हेल्ड हिज ब्रीथ. आता हे वाक्य ठीक आहे, ह्या वाक्यामध्ये एकच मेन उर हेल्ड, पण वाक्य जेव्हा आपण सिंथेसिस करतो तर दिलेल्या वाक्याचा आपल्याला मिनिंग जुळला पाहिजे. मग मिनिंग आपला जुळतोय दुसऱ्याला म्हणून उत्तर आहे माझं सेकंड. 54 नंबरचा क्वेश्चन आहे बघा. 54 विचारतो तो की इन्फिनिटी कोणत्या कोणत्या वाक्यात आहे, त्यामुळे हा असं पहिल्यांदा प्रश्न आयोगाने फॉर्म केलेला आहे. आधी असं स्ट्रक्चर नव्हतं. मग त्याने विचारलं इन्फिनिटी कुठल्या वाक्यात आहे, तर इन्फिनिटी म्हणजे काय, इन्फिनिटी म्हणजे 2+V1 त्याला आपण इन्फिनिटी म्हणतो. तो वाक्यात नाऊनचं काम करतो, तोच तो नॉन फायनाइट वर्ब. मग या वाक्यामध्ये टू टेल हा माझा पहिल्या वाक्यातला इन्फिनिटिव आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये इन्फिनिटिव नाही आहे, पण दुसऱ्या वाक्यामध्ये बेअर इन्फिनिटिव आहे, म्हणजे हा असा इन्फिनिटिव आहे ज्याच्या आधी टूचा वापर करत नाही. जसं मी हे म्हणेन बाकी आय हेल्प हिम गो, आय हेल्प हिम गो. मग या वाक्यामध्ये मी जे गो लिहिलेलं आहे ह्या गोला टू जोडला नाही आहे, पण हा पुन्हा इन्फिनिटिवचाच प्रकार आहे, त्याला म्हणतो आपण बेअर इन्फिनिटिव. मग तुम्ही एक गोष्ट शिकले असणार आहे बघा, की आपण लेट म्हणतो लेट मी थिंक, लेट मी थिंक. मग यातला हा जो थिंक आहे याला टू जोडला नाही आहे, मग हा विदाउट टू सुद्धा इन्फिनिटिवचाच भाग असतो, त्याला आपण बेअर इन्फिनिटिव म्हणतो. मग दुसऱ्या वाक्यामध्ये आय सॉ हिम गो हा सुद्धा इन्फिनिटिव आहे, बेअर इन्फिनिटिव. तिसरं अ रोलिंग स्टोन गॅदर नो मॉस. आता बघा रोलिंग स्टोन, रोलिंग स्टोन हा रोलिंग आला माझा ऍब्जेक्टिव्ह म्हणजे पार्टिसिपल आहे. हा नंबर एक. चौथं चिल्ड्रन लव्ह मेकिंग मड कॅसल. बघा चिल्ड्रन लव्ह मेकिंग मड कॅसल हा आला माझा जिरण, म्हणजे ह्या सी एन डी मध्ये कुठेही इन्फिनेटिव्ह नाही आहे. चौथं वाक्य बघू आपण आय होप यू विल एक्सक्यूज माय लिव्हिंग अर्ली. लिव्हिंग हा पुन्हा माझा जिरण आहे, ह्यामध्ये कुठे इन्फिनेटिव्ह नाही. तर ए आणि बी, ए वाक्यामध्ये हा इन्फिनिटिव्ह आहे आणि बी वाक्यामध्ये बेर इन्फिनिटिव्ह आहे. मग ए बी म्हणजे पर्याय क्रमांक माझं 4 उत्तर आहे. नंबर नेक्स्ट 55 नंबरचा क्वेश्चन आहे. 55 सब्जेक्टिव्ह मूड तो विचारतोय. तुम्ही जर राज्यसभा व्यवस्थित स्टडी केला पीवायक्यूनुसार तुम्हाला एक गोष्ट कळेल, राज्यसभा 16 ते राज्यसभा 23 पर्यंत हा एक चॅप्टर आहे मूडचा जो नेहमी रिपीट झाला आहे, 1 ते 2 प्रश्नाच्यावरती येतातच, त्यामुळे हा काही चॅलेंजिंग नाही आहे. इफ शी लाईक्स द पेन आय शॅल गिव्ह इट टू हर. आता हे वाक्य कंडिशनचं, आणि कंडिशनल वाक्य कुठलं आहे तर हे प्रेझेंट टेन्स आहे. मग प्रेझेंट टेन्सचं कंडिशनल वाक्य कुठलं असतं तर जसं इंडिकेटिव्ह मूडचं, तर हे वाक्य इंडिकेटिव्ह मूड आहे. दुसरं वाक्य बघा हेल्प मी इफ यू कॅन. पुन्हा हा इफ कंडिशनचं वाक्य, कंडिशनल वाक्य प्रेझेंट टेन्स आहे. आता इथं म्हटलंय त्याने बघा हेल्प, हे मात्र मग V1 आहे. मग V1 म्हणजेच हे आलं माझं इम्परेटिव्ह सेंटेन्स प्रेझेंटचं, हे पुन्हा इंडिकेटिव्ह मूडचं वाक्य होणार आहे. इंडिकेटिव्ह मूड प्रेझेंट टेन्सची कंडिशन. नंबर नेक्स्ट द सेंटेन्स इज दॅट द प्रिझनर बी हँग्ड. इथं दॅटने जोडलेलं वाक्य असतं आपलं पर्पजचं, आणि पर्पजचं वाक्य असतं सब्जेक्टिव्ह मूड, म्हणून सी वाक्य सब्जेक्टिव्ह मूड आहे. डी वाक्य बघा गॉड सेव्ह द क्वीन. आता यामध्ये राज्यसभा 17 जर तुम्ही गेलात तर गॉड सेव्ह द किंग आहे, इथं फक्त क्वीन केलं आहे. तेच वाक्य कॉपी पेस्ट केलं आयोगाने, फक्त किंगचं क्वीन केलं. हे जेही आपण जे वाक्य असतात मेचा वापर करतो, मे गॉड सेव्ह यू, हे जे विशचे वाक्य असतात ते सब्जेक्टिव्ह मूडचे असतात. मग हे बघा हे सी वाक्य आणि डी वाक्य हे दोन्ही वाक्य सब्जेक्टिव्ह मूडचे आहे, म्हणून पर्याय क्रमांक CD म्हणजे 4 उत्तर आहे माझं. 55 उत्तर 4 आहे. 56 नंबरच्या क्वेश्चनला जाऊया. यात त्याने म्हटलं आहे टॉकिंग इरिलेव्हंटली, तर हा EDM प्रश्न आहे. आणि जर तुम्ही PYQ नीट वाचले असेल तुम्हाला कळेल की EDM नेहमी आलेली आहे, टू बीट अराउंड द बुश किंवा टू बीट अबाउट द बुश. टॅक्स असिस्टंट 2017 पेपर घ्या, त्यामध्ये हाजरी झालेली आहे. सो टू बीट अबाउट द बुश म्हणजे काय, मुख्य मुद्दा सोडून वायफळ चर्चा करणे. मग काही लोकांना खूप घाण सवय असते की तो ॲक्च्युली जो टॉपिक, जो डिस्कशनचा टॉपिक आहे तो सोडून इतर काहीतरी चर्चा करतो. नाव जस्ट टेक एन एक्झाम्पल, नाव डेज ऑन मीडिया, सोशल मीडिया म्हणा तुम्ही किंवा तुम्ही डिजिटल मीडिया म्हणा, डिजिटल मीडियावरती डिस्कशन असतं, त्या डिस्कशनमध्ये टॉपिक असतो वेगळा, डिस्कशन असतं वेगळं. किंवा आपण प्रश्नांची उत्तर लिहायचो शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये असताना, प्रश्नांचं उत्तर वेगळं असायचं, आपण वेगळंच काहीतरी लिहायचो. दॅट इज कॉल्ड टू बीट अबाउट द बुश, म्हणजे काय टॉक इरिलेव्हंटली. पहिलं जे EDM आहे टू बर्न वन्स बोट, टू बर्न वन्स बोट म्हणजे काय, एखादा निर्णय घेतल्यानंतर तो न बदलणे, दॅट मीन्स स्टिक टू युअर डिसिजन दॅट यू कॅनॉट चेंज इट लेटर. दुसरी पण EDM आहे टू बर्न कॅन्डल ॲट द बोथ एंड्स, म्हणजे काय एक्स्ट्रा वॅगन, एखाद्या गोष्टीचं वेस्टेज करणे, एखाद्या गोष्टी वाया घालवणे, एखादी गोष्ट एखाद्या गोष्टीचा आपण जास्त खर्चिकपणा करणे, त्याला म्हणतो आपण टू बर्न कॅन्डल ॲट बोथ एंड्स. नंबर नेक्स्ट टू बेल द कॅट, ही सुद्धा EDM आहे. बेल द कॅट म्हणजे काय, एखाद्या गोष्टीमध्ये रिस्क घेणे,
If somebody wants to build the cat, that means he is taking risk. Without having any basic knowledge of a business, you are entering into it, it is like you are building the cat. म्हणजे तुम्ही रिस्क घेत आहात. यात एक गोष्ट समजली आपल्याला. आयोगाने एक वाक्य बनवलं, त्या वाक्यामध्ये त्यांनी इडियम विचारली, म्हणजे त्याने उलटं केलं. वरती मिनिंग देतोय आणि खाली इडियम देतोय आणि चार पर्यंतही तो चार इडियम्स देतोय. म्हणजे आपल्याला ह्या सगळ्या इडियम्स माहिती पाहिजे. मग आता राजेश 24 अभ्यास करताना लोकांनी याचा मिनिंग प्रत्येकाचा मिनिंग काढायचा आहे, जो तुम्हाला मिळेल आपल्या पुस्तकामध्ये ज्युलरमध्ये. पण हा असा अभ्यास असणार आहे, म्हणजे हा याचं उत्तर चार आहे, पण या तिघांचं मिनिंग मला माहिती पाहिजे. नेक्स्ट 57 नंबरचा क्वेश्चन आहे, त्याने म्हटलं नॉट अ सिम्पल सेंटेन्स. सिम्पल सेंटेन्स एकच मेनवर असतो, कॉम्प्लेक्स आणि कंपाऊंड सेंटेन्स म्हणजे दोन दोन मेनवर बसतात. मग पहिलं वाक्य म्हटलं त्याने ए, हिज करेज वन हिम ऑनर, हे सिम्पल सेंटेन्स आहे, यात एकच मेनवर आहे वन. दुसरं द मून वॉज ब्राईट अँड वी कुड सी आ वे, अँडने जोडलेलं वाक्य म्हणजे कंपाऊंड सेंटेन्स आहे. तिसरं दे रेस्टेड वेन इव्हनिंग केम, हे वाक्य ग्रुप सी 2023 झालेला पेपर त्याचं कॉपी केला, यांनी वाक्य कॉपी केलंय, पूर्ण प्रश्न नाही. हे वाक्य माझं पुन्हा वेनने जुळलेलं ऍडो क्लॉज ऑफ टाइम, कॉम्प्लेक्स सेंटेन्स वाक्य आहे. चौथं दे वुड नॉट अलाव देम टू फाईट, दे वुड नॉट अलाव देम टू फाईट, यात एकच मेनवर आहे, म्हणजे हा अलाव हे माझं सिम्पल सेंटेन्स आहे. मग आता इथं आयोगाने काय विचारलं आहे की कुठलं सिम्पल सेंटेन्स नाही, विच आर नॉट सिम्पल सेंटेन्सेस. मग आता या सेन्समध्ये बघितलं, पहिलं वाक्य सिम्पल आहे, दुसरं कंपाऊंड आहे, तिसरं कॉम्प्लेक्स आहे आणि चौथं पुन्हा सिम्पल आहे. मग आता ॲज पर क्वेश्चन बी आणि सी मला अपेक्षित उत्तर आहे आणि बी आणि सी इथं ऑप्शन नाही आहे, त्यामुळे आयोगाचं उत्तर काय असेल माहीत नाही, पण हा प्रश्न कॅन्सल होईल, अपेक्षित आहे कॅन्सल होणे. कारण डी वाक्य क्लिअरली सिम्पल आहे, बी वाक्य सी वाक्य हे जे हे कॉम्प्लेक्स आहे आणि बी वाक्य हे कंपाऊंड आहे. तर आय होप पहिल्या पहिल्या कीला आयोगाने उत्तर हे द्यावं चार. नंबर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे 58 नंबरचा क्वेश्चन. 58 नंबरच्या क्वेश्चन मध्ये बघा त्याने काय म्हटलंय, आयडेंटिफाय द पार्ट ऑफ द सेंटेन्स विच कंटेन्स अन एरर. एक वाक्य दिलं त्याने एरर विचारलाय, तो म्हणतो द नाईल इज वन ऑफ द फ्यू मेजर रिव्हर इन द वर्ल्ड फ्लॉइंग सो साऊथ टू नॉर्थ. वन ऑफ द म्हणजे काय, अनेकांपैकी एक असतं, एकापैकी एक नाही, अनेकांपैकी. मग इथं द नाईल इज वन ऑफ द फ्यू मेजर रिव्हर्स पाहिजे, जेवढ्या रिव्हर्स आहे त्यापैकी एक नाईल जे आहे ना, तर ती वन ऑफ द आहे, अनेकांपैकी एक आहे ती, म्हणून वन ऑफ द फ्यू मेजर रिव्हर्स हा पार्ट चुकीचा आहे, म्हणून उत्तर आहे माझं दोन. 59 नंबरचा क्वेश्चन आहे, 59 मध्ये त्याने विचारलंय हे बघा, तुम्ही जर पीवायक्यू बघितलं राज्यसेवेचं, तुम्हाला एक गोष्ट कळेल असं स्ट्रक्चर आधी नाही आहे, त्याने आत्ता बनवला हा स्ट्रक्चर आणि या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला शिकायचं आहे इथून पुढे. आता त्याने काय केलेलं आहे, त्याने दोन वाक्य दिलेत, दोन वाक्यांमध्ये दोन इडियम्स दिल्यात आणि रिस्पेक्टिव्हली म्हणजे अनुक्रमे त्याचं मिनिंग दिलेलं आहे. मग पहिलं वाक्य अकलेसील, हे तर जवळजवळ डझन वेळा आलेलं असेल आयोगाला. अकलेसील म्हणजे काय, की आपला वीक पॉईंट, की जिथं आपण कमी पडतो तो वीक पॉईंट. आणि दुसरं ही हॅड बीन फिडलिंग द अकाउंट्स फॉर इयर्स, ऍक्च्युअली फिडलिंग द अकाउंट्स आयोगाने अंडरलाईन इथपर्यंत द्यायचं होतं, फिडलिंग द अकाउंट्स. कुक द बुक ही आयटम ऑलरेडी आयोगाने विचारले, कुकिंग द बुक म्हणजे काय, एखाद्या गोष्टीचा अफरातफर करणे, एखादी गोष्ट डिसऑनेस्टली मॅनेज करणे, एखादी गोष्ट चिटिंग करणे, त्याला म्हणतो आपण कुक द बुक, मग त्याला म्हणू आपण फिडलिंग द अकाउंट. मग फिडलिंग द अकाउंट आणि अकलेसील ह्या दोन्ही इडियम त्याने विचारलेलं आहे, मग दोन्ही इडियमचा सायमल्टेनियसली आपल्या मिनिंग बघायचा आहे. मग पहिला अकलेसील म्हणजे काय, तर स्ट्रॉंग पॉईंट नसतो, क्रुशियल पॉईंट नसतो तो, म्यूट पॉईंट पण नसतो तो, तो असतो वीक पॉईंट, म्हणजे तुमची विकनेस, स्ट्रॉंगेस्ट विकनेस. आणि दुसरं फिडलिंग द अकाउंट म्हणजे काय, तर त्याला म्हणू आपण की चेंजिंग डिसऑनेस्टली, वाक्याच्या सेन्सनुसार चीट करणे, एखाद्या गोष्टीला डिसऑनेस्टली बिहेव करणे, म्हणून उत्तर आहे माझं तीन. 60 नंबरचा क्वेश्चन पुन्हा बघा, त्याने काय केलेलं आहे, पुन्हा इडियम्स विचारलेले आहेत आणि हे स्ट्रक्चर पहिल्यांदा त्याने मांडलेलं असं. त्याने यात केलेलं आहे तीन वाक्य आणि या तीन वाक्यामध्ये त्याने काय केलेलं आहे की प्रत्येक वाक्यामध्ये इडियम्स केलेले, बॅड ब्लड, टेक लीफ आउट ऑफ गांधीज बुक, त्यानंतर टर्न द टेबल, आणि त्यांचं सायमल्टेनियसली त्याने विचारलेला मिनिंग, म्हणजे थोडक्यात याच्यात काय केलं आयोगाने बघा, यात केलेलं त्याने फक्त त्याने केलेलं आहे की प्रश्नांची व्याप्ती वाढवली आहे, क्वेश्चन डिफिकल्ट नाही आहे, त्याने फक्त त्याची लेंथ वाढवली, म्हणजेच काय, तुमचा टाईम कन्झ्युम होईल आणि तुमचा अटेम्प्ट कमी होईल. नेक्स्ट पहिलं बॅड ब्लड म्हणजे काय, कटुनाथ. कटुनाथ म्हणजे काय, नो लव लॉस्ट म्हणू आपण, बॅड ब्लड की ज्यांच्याशी तुमचं कटुता आहे, ज्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी एखादा पॉझिटिव्हिटी नाही आहे तुम्ही, किंवा एखाद्या व्यक्तीविषयी तुमच्या मनामध्ये घृणा आहे, त्याला म्हणू आपण बॅड ब्लड. दुसरं टेक लीफ आउट ऑफ समबडीज बुक, अशी एक इडियम आहे, याचा अर्थ होतो की अनुकरण करणे, एखाद्याला फॉलो सूट करणे. फॉलो सूट म्हणजे काय, एखाद्याचं अनुकरण करणे, त्याच्यासारखं करण्याचा प्रयत्न करणे, कॉपी करणे, त्याला म्हणू आपण टेक अ लीफ आउट ऑफ गांधीज बुक. आणि पुढचा टर्न द टेबल, टर्न द टेबल म्हणजे काय, एक्झॅक्टली एखादी गोष्ट उलटी होणे. आता उलटी होणे म्हणजे कशी, की एखादा मूवी आहे, त्या मूवीमध्ये एखाद्या हिरोचा एखादा मित्र आहे, ॲट द एंडला कळतं की तो मित्रच ॲक्च्युली त्याचा शत्रू असतो, म्हणजेच त्याला म्हटलं जातं टर्न द टेबल. मग चारही ऑप्शन जर बघितलं तुम्ही, तर आपला चौथा पर्याय इल फिलिंग,
इमिटेशन, इमिटेड आणि रिव्हर्स द पोझिशन हा पर्याय आपल्याला जुळतो आहे. बाकी दुसरे जे पर्याय आहेत, हेट्रेज जुळत आहे, कॉपी होऊ शकतं पण इग्नोर नाही होणार, रायव्हलरी होऊ शकत, टोर नाही होणार, फाईट होऊ शकत आहे, फाईट एक्झॅक्टली नाही होणार पण फॉलो आणि मूड नाही होणार. मग त्यामुळे चौथा ऑप्शन इल फिलिंग म्हणजे मनामध्ये असलेली वाईट कटुता, इमिटेटेड इमिटेशन म्हणजे कॉपी करणे, एखाद्याचं अनुकरण करणे, आणि रिव्हर्स द पोझिशन म्हणजे जो व्यक्ती तो मित्र आहे तो तुमचा शत्रू होतो आहे, त्याला म्हणतो आपण टर्न द टेबल. म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे. 60 नंबरचा क्वेश्चन घेऊया आपण. हा प्रश्न आहे होमोफोनचा. होमोफोन्स काय, असे शब्द ज्यांचा उच्चार जवळजवळ सारखा असतो, स्पेलिंग जवळजवळ सारखी असते आणि ऑलरेडी आलेले आहे. तुम्ही जर PSI 17 बघितला, इमिनंट इमिनंट PSI 17 जूनला झालेल्या पेपरला हे ऑलरेडी आलेलं आहे, इमिनंट काय आणि इमिनंट काय. पहिलं ऑप्शन धीरूभाई अंबानी वॉज डॅश, तर धीरूभाई अंबानी वॉज डॅश अ मॅग्नेट. आता मॅग्नेट ते आपलं लहुचुंबक वेगळं आहे, त्याचा स्पेलिंग आहे MAGNET, मॅग्नेट लहुचुंबक ते वेगळं आहे. हा मॅग्नेट म्हणजे काय, एखादा इंडस्ट्रियलिस्ट किंवा मोठा बिझनेसमॅन जो धूर्त आहे, जो हुशार आहे, जो टॅलेंटेड आहे, जो इंडस्ट्रियस आहे, जो इंडस्ट्रियल आहे, ज्याला खूप स्किल आहे बिझनेसचं, त्याला म्हणून आपण मॅग्नेट. दुसरं बिमल राय वॉज डॅश फिल्म मेकर, तर तो आहे इमिनंट. इमिनंट म्हणजे काय, प्रख्यात, प्रसिद्ध, नोटेबल, म्हणजे जो व्यक्ती प्रख्यात आहे, प्रसिद्ध आहे, पॉप्युलर आहे, त्याला म्हणतो आपण इमिनंट. आणि नंबर नेक्स्ट पुढचं आहे आय वॉज सेव्ड फ्रॉम डॅश डेंजर. आता हा जो इमिनंट आहे IEM वाला, तर हा म्हणजे काय, अबाउट टू हॅपन, जी गोष्ट घडणार आहे लवकरच, त्याला म्हणतो आपण इमिनंट. आता जस्ट टेक एन एक्झाम्पल की सगळीकडे आभाळ आलेलं आहे, आता लवकरच पाऊस पडणार आहे, तर त्याला म्हणू आपण की ते इमिनंट आहे, हा आय वाला इमिनंट. किंवा एखादं वादळ येणार आहे, ते इमिनंट आहे. किंवा काहीतरी वाईट घडणार आहे, तर ते इमिनंट आहे. ते इमिनंट म्हणजे काय, अबाउट टू हॅपन, एखादी गोष्ट घडणार आहे लवकर, त्याला आपण म्हणतो IEMINENT. आणि हा जो इमिनंट ई वाला आहे तो म्हणजे प्रख्यात. जस्ट टेक एन एक्झाम्पल की तुमच्या एखाद्या जिल्ह्यामध्ये एखादा डॉक्टर आहे, तो प्रसिद्ध आहे, तर त्याला म्हणतो आपण इमिनंट डॉक्टर, इमिनंट प्लेयर, इमिनंट रायटर, इमिनंट इंडस्ट्रियलिस्ट. आणि हा जो आहे मॅग्नेट, हा तो मॅग्नेट नाही आपला जो आपण सायन्समध्ये शिकतो, हा मॅग्नेट म्हणजे इंडस्ट्रियलिस्ट किंवा मोठा बिझनेसमॅन. तो उत्तर आपलं एक आहे. नंबर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, द स्टोरी सेंटर्स ऑन द टेम्पटशियस रिलेशनशिप बिटवीन फादर अँड हिज 3 daughters. आता बघा, हे वाक्य ॲज इट इज कॉपी पेस्ट केलेलं आहे त्याने ऑक्सफर्डच्या पुस्तकातलं, म्हणजे ऑक्सफर्डच्या डिक्शनरीतलं, कॉपी पेस्ट ॲज इट इज ऑक्सफर्डमधून. तर बघा, त्याने म्हटलंय टेम्पेस्टसचं त्याने काय विचारलं आहे, आपल्याला विचारलं अँटोनिम विचारलेलं आहे. मग टेम्पस्टस म्हणजे काय, आपण म्हणूया टेम्पेस्ट, फक्त टेम्पेस्ट शब्दाचा अर्थ बघू. टेम्पेस्ट म्हणजे काय, वादळ, ज्यामध्ये ना खूप असा गोंगाट असतो, वाद असतो, ज्याच्यामध्ये शांतता नसते. मग टेम्पर, टेम्परामेंट म्हणजे राग आला, संताप आला. बघा, टेम्पेस्ट, टेम्परामेंट, टेम्पर, अँगर, म्हणजे वडिलांचं आणि त्याच्या 3 मुलींचं नातं कसं होतं, तर हे बांबार्टिक होतं. म्हणजे कसं, हे प्रॉस्परिंग होतं. प्रॉस्परिंग म्हणजे कसं, की जे ज्यामध्ये कुठलीही नात्यामध्ये प्रेमाचा ओलावा नाही, वाद असणे, त्यामध्ये फाईट असणे, ज्यामध्ये प्रेम नसणे, त्याला म्हणू आपण टेम्पस्ट्रस. मग आता टेम्पस्ट्रसच्या विरुद्ध ते कुठला होईल, तर इथं बघा, पहिला आहे लाईव्हली. लाईव्हली म्हणजे काय, जिवंत असलेलं, जे लाईव्हली जगणारं. दुसरं एक्साइटिंग, नाते तर कधी एक्साइटिंग नसतात. एक्साइटिंग एखादा अनुभव असेल, एक्साइटिंग एखादा इव्हेंट असेल, नातं कसं असेल की आमचं आणि माझ्या वडिलांचं एक्साइटिंग रिलेशन आहे. तिसरा जो आहे तो जो फ्रेंझीड. आता फ्रेंझीड म्हणजेच काय, म्हणजेच रागीट, म्हणजेच काय, एखादा अँगर असलेला व्यक्ती किंवा रागीट असलेला. तर फ्रेंझीड आणि ॲक्च्युअली टेम्पस्ट्रस हे दोन्ही एकमेकांना सिनोनियम्स आहे. पण त्याने विचारला अँटोनियम्स. मग प्लॅसिड, प्लॅसिड म्हणजे काय, शांत, मृदू, अतिशय स्थिर असलेलं, ज्यामध्ये दोघांचे समभाव आहे, ज्यामध्ये शांतता, संयम आहे, तर त्याला म्हणून आपण प्लॅसिड. मग प्लॅसिड तसा अँटोनियम आहे. पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे 62. 63 नंबरचा क्वेश्चन घेऊ आपण. बघा, पुन्हा 63 त्याने पुन्हा काय केलं आहे, 1 word सबस्टिट्यूट विचारलं डाव्या साईडला आणि त्याचे मिनिंग दिलेलं आहे. यामधला नोटोरियसचा नेहमी येतो. हिपोक्रेसी स्पेलिंग किती वेळा आलेला आयोगाला, त्यामुळे काही नवीन नाही आहे, ओके, काही नवीन नाही. डिफेम हा शब्द तुम्ही ग्रॅज्युएशनपर्यंत वाचला असेल. डिफेम करणे म्हणजे एखाद्याचे बदनामी करणे, एखाद्याचं रेप्युटेशन डाऊन करणे. पहिला शब्द बघा, डिटोरिएट. आता डिटोरिएट राज्यसेवा 2016 पेपर घ्या, त्यात म्हटलं त्याने डिटोरिएशनचा प्रश्न विचारलाय. वेन, जेंटलमॅनलीनेस इज ऑन द वेन नाऊ डेज. मग वेन म्हणजे काय, डिटोरिएट होणे. मग डिटोरिएट म्हणजे काय, ऱ्हास होणे, एखाद्या गोष्टीचा ऱ्हास होत चालणे, कमी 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 होत चालणे. मग त्याला म्हणू आपण की प्रोसेस ऑफ गोईंग वर्स, त्याला म्हणू आपण डिटोरिएट. दुसरा हिपोक्रेसी. हिपोक्रेसी की भी सीमा होती है, हे बऱ्याच वेळा तुम्ही मीम्स वाचत असणार किंवा बघत असणार. तर हिपोक्रेसी म्हणजे काय, ढोंगीपणा, प्रिटेन्स, दाखवण्याचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे म्हणतो आपण, तर ते असतात हिपोक्रेसी. मग हिपोक्रेसी म्हणजे काय, कन्सिलमेंट ऑफ ट्रू बिलीफ. कन्सिल म्हणजे काय, लपवणे. मग अँड ट्रू बिलीफ म्हणजे काय, की सत्य लपवणे आणि काय ते ढोंगीपणा करणे, त्याला म्हणू आपण हिपोक्रेसी. हिपोक्रेसी स्पेलिंग पण लक्षात ठेवा. नंबर नेक्स्ट पुढचा नोटोरियस. नोटोरियस म्हणजे कोण, नोटोरियस म्हणजे प्रसिद्ध, पण कुठल्या कामासाठी, वाईट कामासाठी. चांगल्या कामासाठी प्रसिद्ध असतो पॉप्युलर,
फेमस आणि वाईट कामासाठी प्रसिद्ध असतं नोटोरियस. त्याला म्हणू आपण कुप्रसिद्ध. मग नोटोरियस काय? तर त्याला म्हणू आपण हॅव्हिंग इव्हिल रेप्युटेशन. हे बघा, इव्हिल रेप्युटेशन, इव्हिल म्हणजे वाईट रेप्युटेशनसाठी प्रसिद्ध असलेला. डिफेमेशन, डिफेमेशन म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीचं रेप्युटेशन वाया घालवणे, म्हणजे रिमार्क डन टू हार्म समवन्स रेप्युटेशन. एखाद्या व्यक्तीला काहीतरी बोलणे, बऱ्याच वेळा लोक कमेंट टाकत असतात, काहीतरी शिविगाळ करत असतात, ते संस्कारहीन असतात, त्यांना संस्कार नसतात, टाकत असतात. प्राईम मिनिस्टरला काही बोलणार, चीफ मिनिस्टर काही बोलणार, प्रेसिडेंटला काही बोलणार, एखाद्या व्यक्तीला काही बोलणार, तर ते काय करतात? डिफेम करण्याचा प्रयत्न करतात, एखाद्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, त्याला म्हणू आपण डिफेमेशन. तर उत्तर 3 आहे 63 चा. 64 नंबरचा क्वेश्चन हा अतिशय सोपा आणि साधा सरळ प्रश्न आहे. त्याने विचारला आहे क्लिअरली की एक वाक्य दिलं, ही वॉज द मोस्ट डॅश कंपोजर ऑफ हिज टाइम, आणि कंसात इन्व्हेंट देऊन त्याने म्हटलं की याचा तुम्ही ब्रॅकेटमध्ये काय करा, ऍडजेक्टिव्ह करा. आणि अजून तो इन्व्हेंट पुन्हा 4 पर्याय दिला आहे. इन्व्हेंट हा वर्ब आहे, इन्व्हेंटेड, इन्व्हेंटेड, इन्व्हेंटिंग हा झाला वर्ब. इन्व्हेंटर, इन्व्हेंटर हा तर व्यक्ती आहे, हा नाऊन आहे. इन्व्हेन्शन, शन जोडलेले शब्द सगळे नाऊन असतात. एज्युकेशन, क्लॅरिफिकेशन, महापन पुन्हा नाऊन आहे. मग आता यामध्ये इन्व्हेंटिव्ह, इन्व्हेंटिव्ह कसा आहे? तो इन्व्हेंटिव्ह आहे. तर आय व्ही ई, टी आय व्ही ई लागलेले शब्द हे सगळे ऍडजेक्टिव्ह असतात. आपण म्हणतो त्याला की कोऑपरेटिव्ह, सेन्सेटिव्ह, इन्फॉर्मेटिव्ह, मग त्याला म्हणू आपण इन्व्हेंटिव्ह. हा ऍडजेक्टिव्ह आहे इन्व्हेंटचा. म्हणून उत्तर 4 आहे माझं. 65 नंबरचा क्वेश्चन आहे. 65 नंबरचा क्वेश्चन त्याने विचारलं, करेक्ट सेंटेन्सेस ओळखा. पहिलं, ही वॉज कॉन्फिडंट ॲज वेल ॲज होपफुल. ॲज वेल ॲज कुठे जोडला जातो? दोन गोष्टींच्या मध्ये. मग याच्यात दोन गोष्टी कुठल्या आहेत? तर पहिली गोष्ट आहे कॉन्फिडंट, तो कसा होता? कॉन्फिडंट होता. आणि दुसरी गोष्ट कुठली? होपफुल आहे. मग या दोन गोष्टी आहे, दोन गोष्टींच्या मध्ये ॲज वेल ॲज जोडलेला आहे, दॅट इज करेक्ट सेंटेन्स. दुसरं, वर्क हार्ड लेस यू शुड फेल. बघा, लेस, तुम्ही जर राज्यसेवा 2017 पेपर घेतला, राज्यसेवा 2021 पेपर घेतला, तर लेसवरती ऑलरेडी प्रश्न आलेले आहे. लेसच्या वाक्यात निगेटिव्ह शब्द येत नाही, आणि लेसच्या वाक्यात शूडचा वापर होतो. मग निगेटिव्ह शब्द तर नाही आहे, शूडचा वापर आहे, दॅट इज अगेन करेक्ट. पुढचं, वी विल ट्राय अँड फाईंड हिम. तुम्ही जर ग्रुप सी 2023 आता रिसेंटली पेपर झालेला बघितला, तर ट्राय अँड नको, ट्राय टू फाइंड. ट्राय टू, ट्राय नंतर अँडची गरज नाही आहे, तिथं पाहिजे वी विल ट्राय टू फाइंड हिम. इथं टू पाहिजे, हा अँड चुकीचा आहे, दॅट इज अगेन रॉंग. आय हँडेड हिम माय व्हॅल्युएबल्स बिकॉज आय माईट लूज देम. बघा, आय हँडेड हिम माय व्हॅल्युएबल्स, व्हॅल्युएबल्स हा नाऊन बरोबर आहे. जेव्हा आपण नाऊन शिकलो, नाऊन मध्ये असे काही प्लुरल नाऊन असतात, ॲसेट्स, स्पेक्टॅक्युलर्स, त्याला म्हणून आपण सीझर्स, त्यानंतर काय बँगल, त्यानंतर इयरिंग्स, ट्राऊझर्स, शूज, ग्लोव्ह, गॉगल्स, त्यात एक व्हॅल्युएबल्स नाऊन बरोबर आहे. आय हँडेड हिम माय व्हॅल्युएबल्स, त्याला माझे मी व्हॅल्युएबल दिले का? कारण ते मी हरवू शकतो. मी तर बिकॉज आय माईट लूज देम, हा लूज आहे, हा म्हणजे डिले, डिले कपडे. इथं ॲक्च्युली पाहिजे एल ओ एस सी, हा लूज पाहिजे, म्हणजे मी हरवू शकतो त्यांना. म्हणून तिथला जो डबल ओ असलेला लूज तो चुकीचा आहे, तिथं पाहिजे एल ओ एस ई, म्हणून हे पण चुकीचं आहे. पर्यायक्रमांक ए बी, ए बी म्हणजे एक उत्तर आहे माझं 65 चं. 66 नंबरचा क्वेश्चन आहे. बघा, त्यात त्याने काय विचारलेलं आहे, पुन्हा आता बघा, हा नवीन स्ट्रक्चर आहे, पहिल्यांदा असा प्रश्न आयोगाने एक्सपेरिमेंट केला आहे. त्याने काय केलं, पुन्हा ए बी सी डी त्याने केलं आहे. 4 वाक्य, 4 वाक्यांमध्ये दिलेले इडियम्स, आणि खाली त्याने 5 दिले मीनिंग ए बी सी डी ई, म्हणजे थोडक्यात काय, प्रश्न डिफिकल्ट नाही आहे. अगेन आय रिपीट, लेंदी आहे. लेंदी म्हणजे काय? अटेम्प्ट करायला प्रॉब्लेम होणे. मग आता पहिलं वाक्य, लाफ ॲट पर्सन. लाफ ॲट म्हणजे काय? एखाद्या हसणे नाही, म्हणजे एखाद्याची कुचेष्टा करणे, म्हणजे एखाद्याचे पाय ओढणे, पाय खेचणे, त्याला म्हणतो लाफ ॲट. सो इट इज अनकाइंड टू लाफ ॲट अ पर्सन हु इज इन ट्रबल. म्हणजे एखाद्या व्यक्ती जर संकटात असेल, त्याची पुन्हा निंदा करणे, त्याला खेचणे, त्याची टिंगलटवाडी करणे, ते चुकीचं आहे. ही प्रोक्युअर्ड द कॉन्टॅक्ट बाय ग्रीजिंग द सेक्रेटरीज पाम. ग्रीज द पाम आलेली आयोगाला प्रश्न. ग्रीज द पाम आणि हुशमनी बऱ्याच वेळा आलेला आहे, त्याचा अर्थ होतो की ब्राईब, लाज देणे. नंबर नेक्स्ट आहे, हिज अनयुजुअल सरेंडर शोज दॅट ही वॉज अन एक्स टू ग्रीन. हॅव अन एक्स टू ग्रीन कंबाईन ऑलरेडी आलेली इडियम आहे. हॅव अन एक्स टू ग्रीन म्हणजे काय? एखाद्याचं स्वार्थ जे असेल ते साध्य करणे, त्याला म्हणू आपण हॅव अन एक्स टू ग्रीन. शी गेव द स्टोरी इन अ नटशेल. इन अ नटशेल पुन्हा आलेला आयोगाने विचारलेलं आहे. इन अ नटशेल म्हणजे काय? इन ब्रीफ, शॉर्टमध्ये, थोडक्यात, पटकन, अगदी ॲब्रिज फॉर्ममध्ये. मग आपण काय करूया, पहिल्याचं उत्तर बघू आपण. सो पहिल्याचं उत्तर आहे लाफ ॲट. लाफ ॲटचं होणार आहे मेक फन ऑफ. मग मेक फन ऑफ म्हणजे ई, पहिलं माझं ई उत्तर येईल. दुसरा प्रश्न बघा, बघा याच्यामध्ये किती आयोगाने किती डोकं लावलं, किती स्ट्रक्चर वाढवला इथं. म्हणजे आधी 4 वाक्य, पुन्हा 5 पर्याय, आणि खाली पुन्हा हे असा फॉर्मॅट, म्हणजे लेंदी. दुसरं जे आहे ग्रीज द पाम म्हणजेच ब्राईविंग, त्याचं उत्तर म्हणजे पहिला येईल ई. हे बघा, पहिला ई येईल आपला, पहिला ई येणार, नंतर डी येणार. दुसरं, ही इज युजुअल हॅव अन एक्स टू ग्रीन, त्याच्यानंतर
बी म्हणजे सेल्फिश मोटिव आणि चौथं जे आहे इन नटशेल म्हणजेच काय इन ब्रीफ. याच्यात एक गोष्ट शिकण्यासाठी हा जो ऑप्शन आहे आपला बी फ्रेंडली हा युजलेस आहे, त्याचं उत्तराशी काही घेणं देणं नाही. म्हणजे एक लक्षात घ्या, हे जे प्रश्न आज मांडले आयोगाने जसे बनवले आहेत इथून पुढे या स्ट्रक्चरमध्ये आणि या स्टाईलमध्ये शिकावं लागेल, नाहीतर असं होईल की आपण जुना पॅटर्न शिकूया आणि आयोग असं काहीतरी वेगळं बनवेल. तर उत्तर चार आहे 66. 67 नंबरचा क्वेश्चन इंटरेस्टिंग आहे पुन्हा, याला बऱ्याच वेळा 4-5 वेळा वाचावं लागणार आहे. मॉडल ऑक्झिलरीचा प्रश्न आहे हा. पहिलं वाक्य आहे, द फायर स्प्रेड थ्रू द बिल्डिंग क्विकली बट एव्हरीबडी कुड एस्केप. या त्याने एस्केप विचारला, एस्केप कुड वगैरे ठीक आहे. आता एक लक्षात घ्या, कुड आणि वॉज एबल टू ही गोष्ट जर डिटर्मिन शिकली असणार तुम्ही, STA 18 एक वाक्य आहे आणि पुन्हा राज्यसभेला वाक्य आहे, तर नीट आहे का. जेव्हा एखादी क्रिया पास्टमध्ये बऱ्याच वेळा झाली असेल त्यासाठी कुड असतो, आणि जर ती एकदा झाली असेल त्यासाठी वॉज वर एबल टू असतो. एक्झाम्पल, मी माझ्या लाईफमध्ये कधीच नाचलो नाही आहे, कधी डान्स केला नाही आहे, पण काल केला, मी एकदा केला पास्टमध्ये, आय वॉज एबल टू डान्स लास्ट नाईट. पण माझ्या लाईफमध्ये मी बऱ्याच वेळा डान्स केला आहे, आय कुड डान्स इन एव्हरी इव्हेंट ऑफ माय लाईफ. प्रत्येक इव्हेंटमध्ये डान्स केला. पास्टमध्ये एकदाच घडलं एबल टू, पास्टमध्ये नियमित घडलं आहे कुड. मग आता ऑस्ट्रेलियाचं एक्झाम घेऊ, क्रिकेट ऑस्ट्रेलियाचं एक एक्झाम्पल घेऊया क्रिकेटमध्ये. ऑस्ट्रेलिया किती वेळा वर्ल्ड कप जिंकलाय? 5 वेळा. मग ऑस्ट्रेलिया कुड विन द वर्ल्ड कप ॲट एव्हरी टाईम, बऱ्याच वेळा. मग आता इमॅजिन करूया की एकदा वर्ल्ड कप कोण जिंकलाय, की श्रीलंका. श्रीलंका वॉज एबल टू विन द वर्ल्ड कप इन 1994, म्हणजे एकदाच जिंकला तो, म्हणजे वॉज एबल टू. मग इथं बघा, बिल्डिंगला आग लागली आहे आणि प्रत्येकजण तिथून निघला बाहेर, मग इथं कुड नाही, इथं ना वॉज एबल टू. सो एव्हरीबडी वॉज एबल टू, इथं कुडच्या ऐवजी ना वॉज एबल टू. तुम्ही STA 18 वाक्य घ्या. STA 18 वाक्यामध्ये हे असं वाक्य आहे की आय कुड फिनिश माय बुक इन 2 आवर्स यस्टरडे. आय कुड फिनिश माय बुक इन 2 आवर्स यस्टरडे, काल मी हे पुस्तक 2 तास संपवलं. एकदा झाली ना क्रिया, मग आय कुड नाही, आय वॉज एबल टू कम्प्लीट माय बुक, किंवा आय वॉज एबल टू रीड दिस बुक इन 2 आवर्स यस्टरडे, पहिलं चुकीचं आहे. दुसरं, द फोन इज रिंगिंग, इट कॅन बी टीम. फोन वाजतोय, टीमचा फोन असू शकतो. यामध्ये कॅन कसं आलेल, कॅन त्या ॲबिलिटी दाखतं. मग आपल्या काय म्हणजे मे, हा टीमचा असू शकतो कदाचित. मग इट मे बी टीम, इट कुड बी टीम, पण कॅन नाही ना, कॅन त्या ॲबिलिटीला आहे, म्हणून हे चुकीचं आहे. व्हॉट डू हॅव टू डू टू गेट अ ड्रायव्हिंग लायसन्स, हे वाक्य करेक्ट आहे क्वेश्चन मार्कनुसार. त्याचबरोबर सपोर्टिंग वर्ब, व्हॉट डू आय, डू आला माझा सपोर्टिंग वर्ब, हॅव आला माझा मेन वर्ब. हा मेन वर्ब म्हणजे याला मी म्हणेल लेक्झिकल वर्ब. हा जो डू, हा माझा ऑक्झिलरी वर्ब. मग याचं तर टू डू कोण आहे, तर टू डू माझं इन्फिनिटिव्ह आहे, अँड टू गेट पुन्हा इन्फिनिटिव्ह आहे. ड्रायव्हिंग लायसन, ड्रायव्हिंग माझा ऍब्जेक्टिव्ह आहे, प्रेझेंट पार्टिसिपल. शेवटी क्वेश्चन मार्क करेक्ट आहे, मग दॅट इज करेक्ट सेंटेन्स, सो ओनली सी इज माय आन्सर. 68 नंबरचा क्वेश्चन आहे, विंटेज आणि सॅक्रोसँड, त्याने विचारला मीनिंग. सॅक्रोसँड प्रश्न ऑलरेडी आलेला आहे आपल्याला, तुम्ही टॅक्स असिस्टंट घ्या, सॅक्रोसँड विचारलेला आहे, सेक्रेड विचारलेला आहे. विंटेज तुम्ही जरा कॉमन से, विंटेज कार असतात बघा, विंटेज एखादं विंटेज मूवी असतो, एखादं विंटेज एखादं गिफ्ट असतं जे घरामध्ये असेल. विंटेज म्हणजे काय, जुनं. आणि जुनं म्हणजे काय, की ज्याला मौल्यवान आहे, ज्याला व्हॅल्यू आहे. मग विंटेजला काय म्हणतो, पण क्लासिक. विंटेज कार माहिती आहे तुम्हाला. आणि दुसरं, सॅक्रोसँड म्हणजे काय, पवित्र, सेक्रेड. बाय द वे, 4 ऑप्शन जर बघितले, ग्रॅज्युएट आहात तुम्ही, इथं अल्कोहोलिक, इथं स्पॉइल्ड आणि इथं डिसीज, हे असे ऑप्शन लिहिले आयोगाने की त्यांचा काहीही सेन्स नाही आहे, म्हणजे सहज इलिमिनेट होऊ शकतात आणि याचं उत्तर येऊ शकत आहे. नंबर नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे आपला 68 उत्तर 1 आहे. 69 नंबरचा क्वेश्चन आहे, त्याने विचारला ओस्ट इंडिया शेअर्स ऑफ अँटोनियम. आता जा तुम्ही ASO 17 आणि ASO 17 विचारलं, त्याने ओस्ट इंडिया शेअर्स ऑलरेडी विचारलेला आहे. मग ओस्ट इंडिया शेअर्स म्हणजे कोण, की अतिशय गर्विष्ठ, मीपणा, अहंकारी, पॉम्पस, म्हणजे त्याला म्हणून आपण प्राईड, कन्सीट, गर्विष्ठ असलेला, मीपणा, शो ऑफ करणारा, मग तो असतो ऑस्टेंटेशियस. मग पॉम्पस म्हणजे काय, पॉम्पस म्हणजे तो झाला की जो स्वतःची वावा करणार, मीच हुशार, मला दक्कल आहे, तो असतो पॉम्पस, ऑस्टेंटेशियस. मग त्याच्या विरुद्ध कोण बरं, लाऊड. त्याच्या विरुद्ध कसा होईल, लाऊड म्हणजे गोंगाट आहे. त्याचबरोबर नॉट इगर, नॉट इगर म्हणजे उत्साही नसलेला. पण मग नॉट रिझोनंट काय, नॉट रिझोनंट म्हणजे, रिझोनंट म्हणजे काय, एखाद्या आवाजाचा गोंगाट करणे, हा जरा शब्दाशी अर्थ. पण गोंगाट करणे म्हणजे काय, तो मीपणा अशा उड्या मारणारा, आरोडी मारणारा, गोंगाट करणारा. मग नॉट रिझोनंट म्हणजे जो गोंगाट करत नाही आहे, जो शांत आहे, जो संयमी आहे, तो आया नॉट रिझोनंट. त्याचं उत्तर होईल 1. 69 नंबरचा क्वेश्चन आहे आपला. 70 नंबरचा क्वेश्चन घेऊया पुढचा. 70 मध्ये आय वी कॅन लिफ्ट दिस लोड. आता यामध्ये काय केलं त्याने, वी कॅन लिफ्ट दिस लोड. आता कॅन हा तुम्हाला माहिती की मॉडल आहे, हा ऑक्झिलरी वर्ब आहे, हा सपोर्टिंग वर्ब आहे, तो ट्रान्झिटिव्ह वर्ब येणार नाही. आणि त्याने 2 अंडरलाईन केलेल्या आहेत, 2 केलेल्या आहेत, 2 उत्तर पाहिजे मला खाली. मग आता इथं ट्रान्झिटिव्ह वर्ब इन ट्रान्झिटिव्ह बघू आधी. तर पहिला हा मॉडल आहे आणि दुसरा लिफ्ट, वी कॅन लिफ्ट.
मी उचलू शकतो, पण काय पुस्तक का टेबल का एखादं विशिष्ट वस्तू, मग त्याला ऑब्जेक्टची गरज आहे. ज्याला ऑब्जेक्टची गरज असते तो असतो ट्रान्झिटिव्ह. वी कॅन लिफ्ट, पण काय दिस लोड, मग हा लोड हा ऑब्जेक्ट आहे याच्यावरती ह्या वाक्याचा अर्थ डिपेंड आहे. मग ज्या वाक्याचा अर्थ ऑब्जेक्टवर डिपेंड असतो तो असतो ट्रान्झिटिव्ह वर्ब. म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. 71 to 75 यामध्ये आपलं कॉम्प्रेन्शन आहे. हा पेपर सेट बीच आहे, त्यामुळे बऱ्याच वेळा कॉम्प्रेन्शन कधी मध्ये येतं, कधी सुरुवातीला येतं, कधी लास्टला येतं. तर कॉम्प्रेन्शन अतिशय सोपा आणि सरळ आहे. कन्व्हर्सेशनबद्दल लेखकाने म्हटलेलं की कन्व्हर्सेशन अशी आर्ट आहे, ती कुठल्याही वयामध्ये शिकवली जाऊ शकते आणि खूप इझी आर्ट आहे. खूप छान पैसे सोपा आहे आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं यात आहेत. आणि विषय म्हणजे गमतीचा भाग असा आहे की या पॅसेजवरती दोन प्रश्न हे ओकॅपचे आहेत आणि ते ओकॅप असे आहेत की ते ऑलरेडी आयोगाने विचारलेले आहेत आधी, त्यामुळे तिथंही सहज ते दोन मार्क्स तर खिशात येतात आहे. उरलेले 3 पण येत आहेत. बघा पहिला प्रश्न काय होता, अकॉर्डिंग टू द पॅसेज विच आर्ट अफोर्ड द ग्रेटेस्ट प्लेजर. आता कुठली आर्ट आहे ती ग्रेटेस्ट प्लेजर आपल्याला देते, पेंटिंग, म्युझिक, कन्वर्सेशन. म्हणजे हा भाग इतका गमतीचा आहे की साधा आणि सरळ अगदी वाक्यात आणि विचलं विच अगदी जसं तसं कॉपी पेस्ट केलं त्याने की ह्या वाक्यामध्ये जर तुम्ही बघितलं की बघा हे क्लिअरली फाईन आर्ट आहे, यामध्ये दिला ते मोस्ट इझिली टचेबल आहे, टीचेबल आहे, सॉरी. तर इतकं इझी आहे की तुम्ही जर बघायला गेलात की इथं सब्जेक्ट टू अवॉइड ॲज इट इज कॉपी पेस्ट वाक्य केलेले आहेत आयोगाने, त्यामुळे त्याचं उत्तर आहे पहिल्याचं कन्व्हर्सेशन. तुम्ही जर गेलात तर बघा ॲज इट इज कॉपी आहे. 71 to 72 प्रश्न त्याने विचारला आहे, वॉट आर द इम्पॉर्टंट फीचर्स ऑफ आर्ट ऑफ कन्व्हर्सेशन. कन्व्हर्सेशन फीचर कोणकोणते आहेत, मग यात बघा किती कॉन्ट्रोवर्सियल आहे की यामध्ये म्हणतोय तो इट डज नॉट प्रोव्हाइड प्लेजर. आता पहिल्या प्रश्नामध्ये मला प्लेजर उत्तर देतोय मी, दुसऱ्यामध्ये कसं काय प्लेजर नसणार आहे, त्यामुळे क्लिअरली इलिमिनेट होत आहे प्रश्न. उत्तर त्याचं 73 प्रश्न पुन्हा तेज आहे बघा, हेच तेच दिलेलं आहे त्याने. बघा द आर्ट ऑफ कन्व्हर्सेशन डज नॉट प्रोव्हाइड प्लेजर, म्हणजे एकच वाक्य 3 प्रश्नांमध्ये आहे आणि त्यातलं एकच करेक्ट आहे, 2 चुकीचे आहेत. सो मी त्या करत होतो की हा इझी प्रश्न आहे. 73 उत्तर आहे माझं 4. 74 प्रश्न बघूया आपण, 74 येऊ. 74 एक गोष्ट दिसते बघा की त्याने क्लिअरली काय केलं, अ वेट ब्लँकेट. अ वेट ब्लँकेट जर तुम्ही आता PYQ गेलात मागच्यात तर तुम्हाला एक गोष्ट कळेल की PYQ ऑलरेडी वेट ब्लँकेट आयोगाने विचारलेली आहे. तर वेट ब्लँकेट म्हणजे काय, असा व्यक्ती की जो तुमचा जो एन्जॉयमेंट आहे तो संपवणारा. म्हणजे थोडक्यात काय की लहानपणी आपण क्रिकेट खेळायचो आणि क्रिकेट खेळत असताना कोणतरी यायचं गल्लीमधला आणि ते क्रिकेट स्टॉप करायचं, ही लोक वेट ब्लँकेट असतात. स्वतःही करत नाही आणि दुसऱ्यांना करू देत नाही. एखाद्या व्यक्तीचा एन्जॉयमेंट मोडणे, तोडणे, आनंद, हर्ष, संपूर्ण गोष्टी तोडून टाकणारा व्यक्ती तो असतो वेट ब्लँकेट. मग त्याला म्हणून आपण किल एन्जॉय. किल एन्जॉय म्हणजे काय, एन्जॉय किल करणारा. एखादी गोष्ट खूप छान प्रकारे सुरू आहे ती तोडून टाकणारा, ती स्टॉप करणारा, त्याला म्हणतो पण वेट ब्लँकेट. ह्या वेट ब्लँकेटचं उत्तर देण्यासाठी काही गरज नव्हती कॉम्प्रेन्शनच्या, ॲक्च्युली पॅसेजमध्ये जाण्याची, ऑलरेडी PYQ आलेलं आहे. पुढचं, व्हॉट इज द मिनिंग ऑफ फंड्स अँड फॉस्टर. आता बघा फाउंड्स अँड फॉस्टर जर तुम्ही वाक्यात गेलात पॅराग्राफमध्ये लास्ट पॅराग्राफला, तुम्हाला कळेल फाउंड्स अँड फॅक्टर फॉस्टर म्हणजे काय. तर तिथं फाउंड्स अँड फॉस्टर फ्रेंडशिप म्हटली आहे. मग फ्रेंडशिप काय होऊ शकते, एस्टॅब्लिश करू शकते आणि ते डेव्हलप होऊ शकते. ती बिल्ड होणार नाही आहे स्ट्रक्चरनुसार. वाक्याच्या सेन्सनुसार उत्तर 1 आहे 75. 76 क्वेश्चन हा नाऊनचा प्रश्न आहे. पहिल्या वाक्यामध्ये म्हटला त्याने हिज ट्राउझर इज टॉर्न. पहिली गोष्ट इथं ट्राउझर नको, इथं पाहिजे ट्राउझर्स. इथं एस ड्रॉप आहे आणि इथं इज नको, इथं पाहिजे मला आर. मग ते करेक्ट होईल, हिज ट्राउझर्स आर टॉर्न. दुसरं, द जेंट्री ऑफ द टाउन वर इन्व्हायटेड. जेंट्री, क्लर्गी, वर्मिन हे प्ल्युरल नाऊन असतात, त्यानुसार वरचा वापर बरोबर आहे कारण जेंट्री हा प्ल्युरल आहे. हिज हेअर्स आर ऑल ब्लॅक. इथं हेअर्स नको, इथं फक्त हेअर पाहिजे आणि इथं इज पाहिजे कारण हेअर हा अनकाउंटेबल नाऊन आहे, त्याचा प्ल्युरल नाही होत आणि त्यानंतर येणारा वर्ब हा सिंग्युलर असतो. $10,000 इज अ बिग सम. आता जर 10,000 असू द्या, 20,000 असू द्या, एखादी अमाऊंट ही नेहमी सिंग्युलरचं कार्य करते म्हणून इथं इजचा वापर करेक्ट आहे. राज्यसेवा 17 ऑलरेडी विचारलेला आहे हा, तर उत्तर माझं BD करेक्ट आहे. BD म्हणजे पर्याय क्रमांक, BD करेक्ट आहे पर्याय क्रमांक 3, पण आयोगाने काय विचारलं इनकरेक्ट, मग BD म्हणजे माझं उत्तर आहे AC म्हणजे पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे माझं. नंबर नेक्स्ट 77 क्वेश्चन बघूया आपण. यात हा प्रश्न थोडा आउट ऑफ कॉन्टॅक्ट आहे. खरं तर यामध्ये लाईकली अनलाईकली हायपोथेटिकल कंडिशन विचारले आहेत, पण थोडी गडबड झाली आयोगाकडनं आय थिंक. आता लाईकली कंडिशन म्हणजे प्रेझेंट टेन्सची कंडिशन, नंतर दुसरं अनलाईकली, ऑलमोस्ट इम्पॉसिबल, हायपोथेटिकल, अनरियल. आणि हे स्ट्रक्चर पण पहिल्यांदा आयोगाने बनवलं आहे. तुम्ही बघा व्यवस्थित प्रश्नपत्रिका जर बघितले तुम्ही, अशी मांडणी आधी नाही, ही पहिल्यांदा आलेली आहे. आता यात लाईकली कंडिशन मग प्रेझेंट टेन्सची कंडिशन कुठं आहे, इफ दे मेड पास्ट टेन्स, इफ आय वेंट पास्ट टेन्स, इफ ही वर्क पास्ट टेन्स, आणि इफ ही हॅड इन्व्हायटेड हा पास्ट परफेक्ट.
मग इथं लाईकली कुठेच नाही आहे, त्यामुळे हा प्रश्न कॅन्सल होणं अपेक्षित आहे. पण लॉजिकनुसार सांगा, जर आपण एक विचार केला की ऑलमोस्ट इम्पॉसिबल, ऑलमोस्ट इम्पॉसिबल म्हणजे कुठली, पास्ट परफेक्ट टेन्स. मग यामध्ये पास्ट परफेक्ट टेन्स कुठला आहे, तर डी आहे, म्हणजे चौथा आहे. तर इथं एक ऑप्शन असं गृहीत धरूया की सी जे आहे ते चारचं सी असेल, आणि चारचं सी एकच पर्यायमध्ये, त्यामुळे हा ऑप्शन क्लिक केला असावा तुम्ही. आय होप जर हा केला असेल, आयोगाने दिला, तर वेल अँड गुड, अन्यथा हा प्रश्न कॅन्सल होणेच अपेक्षित आहे. का? कारण यामध्ये कुठे लाईकली कंडिशन नाही आहे. नंबर सेकंड, अनलाईकली कंडिशन म्हणजेच अनरिअल कंडिशन, अनरिअल कंडिशन म्हणजेच हायपोथेटिकल कंडिशन. तेही आपण गृहीत धरूया. सिम्पल पास्ट, सिम्पल पास्ट, सिम्पल पास्ट आणि पास्ट परफेक्ट, मग तिघही यांना आपण असाही विचार केला, मी त्यावरती विचार केला की आपण हिला आपण अनरिअल म्हणूया, हिला आपण हायपोथेटिकल म्हणूया, हिला आपण अनलाईकली म्हणूया, पण मग लाईकली कुठे जुळत आहे, कुठे जुळत नाही ते, त्यामुळे हा प्रश्न कॅन्सल होणे हेच अपेक्षा आहे. नंबर नेक्स्ट, पुढचा प्रश्न घेऊया आपण. 78 नंबरचा क्वेश्चन आहे आपला. 78 बघा, त्याने काय केलं, तीन वाक्य दिलं आणि त्याने विचारलं की पॅसिव वॉइस ओळखा. आणि पॅसिव वॉइसचे वाक्य बघा आता किती स्टँडर्ड येतात, त्यांचा पण एक स्टँडर्ड हाय झालेला आहे. पहिल्यामध्ये हॅव यू बीन शोन द न्यू मशीन, बीन शोन, बीन प्लस विथ थ्री पॅसिवचं वाक्य असतंय. दुसरं, ही हेट्स पीपल कीपिंग हिम अ वेटिंग, इथं हेट्स हा प्रेझेंट टेन्स आहे, इथं कुठेही विथ्री नाही आहे, त्यामुळे हा माझा ऍक्टिव्ह वॉइस आहे. तिसरं वाक्य बघा, ही वॉज अ मिस्ट्री मॅन, वॉज हा सिम्पल पास्ट आहे, व्हेरी लिटल वॉज नोन अबाउट, वॉज नोन हा झाला माझा पॅसिव, त्यामुळे उत्तर आहे माझं ए आणि सी पॅसिव आहे, बी ऍक्टिव्ह आहे, ए सी म्हणजे पर्याय क्रमांक चार. 79 नंबरचा क्वेश्चन कडे वळूया आपण. 79 आणि 80 क्वेश्चन टॅगचे वाक्य आहेत, इंटरेस्टिंग आहे विषय. म्हणजे पहिलं वाक्य, प्लेस धिस ॲपल ऑन हिज हेड. आता बघा, प्लेस, आता यामध्ये प्लेस म्हटलं हा झाला माझा विवन, मग प्लेस विवन आहे म्हणजे हे झालं माझं इम्परेटिव्ह सेंटेन्स, आणि इम्परेटिव्ह सेंटेन्सचा टॅग कधीही विल यू असतो, म्हणून इथं डोंट यू हे चुकीचं आहे. दुसरं, लेट्स स्टार्ट, मग लेट्सचे वाक्य जे सुरुवात होतात त्यांचा नेहमी आपण टॅग शालवी करतो, म्हणून हे वाक्य बरोबर आहे. तिसरं, देर वॉज नो आन्सर, मग देरचा आपण जेव्हा क्वेश्चन टॅग करतो तेव्हा धेर देरच असतं, हिअर असेल तर हिअर येतं, देर असेल तर देर येतं. इथं वॉज हा माझा आला ऑक्झिलरी वर्ब, वॉज देर निगेटिव्ह वाक्य आहे, टॅग पॉझिटिव्ह आहे, करेक्ट आहे. तिसरं, लेट मी स्टडी, वोंट यू, आता लेट हा पुन्हा माझा विवन आहे, हे लेट नाही आहे, लेट आहे, मग विवन म्हणजे काय, इम्परेटिव्ह सेंटेन्स, आणि इम्परेटिव्ह सेंटेन्सचा टॅग काय होतो, तर तो विल यू, इथं वोंट यू चुकीचं आहे, त्यामुळे उत्तर आहे माझं माझं बी आणि सी, बी सी म्हणजे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा 80 नंबरचा, त्यातही पुन्हा क्वेश्चन टॅगचाच प्रश्न त्याने विचारलेला आहे. यात पहिलं वाक्य, अ वुमन बाईज अ पर्स, यामध्ये म्हटलं त्याने बाईज, हा झाला माझा प्रेझेंट टेन्स, हे वाक्य पॉझिटिव्ह आहे, याचा निगेटिव्ह टॅग बरोबर आहे. दुसरं, नो वेअर इट इज पॉसिबल, इज इट, आता तो नो वेअर हे झालं माझं निगेटिव्ह वाक्य, मग याचा टॅग हा पॉझिटिव्ह, इज इट हा सुद्धा करेक्ट आहे. तिसरं, ही नेवर स्पोक्स डझंट, ही नेवर स्मोक्स, मग आता नेवर हा झाला माझा निगेटिव्ह नेवर, आणि यामध्ये त्याचा टॅग हा पॉझिटिव्ह पाहिजे होता, म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. वी शॅल रिटर्न सून, शांट वी, शॅलचा टॅग हा नेहमी शांट होतो, मा इथं वी सब्जेक्ट पण बरोबर आहे, शांट वी, म्हणून हे करेक्ट आहे. उत्तर आहे माझं ए बी डी, म्हणजे पर्याय क्रमांक चार. नंबर नेक्स्ट, 81 नंबरचा क्वेश्चन आहे. 81 नंबरचा क्वेश्चन आपला पुन्हा होमोफोनचा आहे, लिटर लिटर, पेट्रोल पेट्रोल. तर पहिला लिटर, लिटर म्हणजे हा काय, एखादा कचरा टाकणे, एखादा कचरा म्हणतो आपण, लिटर म्हणतो त्याला, लिटर, डोंट डू नॉट लिटर हिअर असं लिहिलेलं असतं बऱ्याचशा ठिकाणी, की एखादा कचरा टाकू नका, त्याला लिटर म्हणू आपण. दुसरा लिटर म्हणजे आपण जे मोजतो लिटर माप, ते लिटर. तिसरा पेट्रोल, पेट्रोलिंग करणे, बघा पोलिसांची पेट्रोलिंग गाडी असते रात्री, पेट्रोल म्हणजे काय, एखादा एखाद्या गोष्टीचं गार्ड करणे, गार्ड करणे म्हणजे काय, एखाद्या गोष्टी चेक करणे, एखाद्या गोष्टी सावध असणे, एखाद्या ठिकाणी जाऊन बघणे की तिथं काय घडत आहे, दॅट इज पेट्रोलिंग. आणि पेट्रोल जे तुम्हाला माहिती आहे, पेट्रोल. पहिला प्रश्न आहे, अबाउट 2% ऑफ फास्ट फूड पॅकेजिंग एंड्स अप ॲज, जे पॅकेज केलं होतं 2% त्याचं तर लिटर असतो, म्हणजे तुम्ही जर एखादा बॉक्स आणला, तुम्ही कुठलं एक एक्झाम्पल घ्या की तुम्ही चिप्स आणले, चिप्स आपण खाल्ल्यानंतर तो जो त्याचा ॲक्च्युली रॅपर असतो तो आपण काय करतो, फेकतो, ते लिटर करतो, मग इथं हे लिटर येणार आहे, मग लिटर म्हणजे पहिला लिटर इथं जुळेल पहिल्या वाक्यामध्ये. दुसरं, हा लिटर पहिला येईल इथं, आय एम बीट लो ऑन पेट्रोल, मग आता आय एम बीट लो ऑन पेट्रोल म्हणजे काय, की पेट्रोल थोडं माझं कमी आहे, ते संपायला आलेलं आहे, इथं हा लिटर पहिला पाहिजे मला, डबल डबल टीवाला लिटर पाहिजे इथं. नंबर नेक्स्ट, पुढचं बघा, गार्ड्स डॅश द एरिया ॲट नाईट, मग आता गार्ड्स काय करतात, पेट्रोलिंग करतात, तर इथं पेट्रोल पाहिजे.
आमचं तर टॅक्स इन्क्रीज विल ऍड 4p2, 4p म्हणजे 4 पैसा, 4 पेनी पैसे, 4p2 द लिटर ऑफ पेट्रोल, म्हणजे प्रत्येक लिटरच्या मागे आता माझं, प्रत्येक लिटरच्या मागे माझं 4p काय तर 4 पैसे माझे वाढणार आहे. तर पर्याय क्रमांक एक उत्तर त्याचं. 82 नंबरचा क्वेश्चन बघा, हा आहे माझा 10th प्रश्न. पहिलं वाक्य त्याने म्हटलंय, आय सॉ अ गुड फिल्म येस्टरडे. येस्टरडे म्हणजे अजून काय, सिम्पल पास टेन्स. आणि सिम्पल पास म्हणजे काय तर V2, मग V2 इथं सॉ बरोबर आहे, टाइम बरोबर आहे. द ट्रेन लेफ्ट बिफोर आय अराईव्ह, द ट्रेन हॅड लेफ्ट पाहिजे तिथं. हे वाक्य तुम्हाला माहितीच असेल कारण नेहमी विचारलं जात आहे. ट्रेन हॅड लेफ्ट, मी जाण्याच्या आधीच ट्रेन निघून गेली होती म्हणून ते चुकीचं आहे. इफ आय हॅड अ कार द थिंग्स वुड बी फाईन, हा जरा सिम्पल पासची कंडिशन. हॅड हा V2 आहे, सिम्पल पासच्या वाक्यामध्ये मॉडेल पासची वाक्य कंडिशनल, दॅट इज करेक्ट. चौथं, ही रीड द बायबल एव्हरी डे. एव्हरी डे जर एखादी क्रिया आहे, एव्हरी डे, मग आता इथं पाहिजे रीड्स होणार, रीड्स सिम्पल प्रेझेंट टेन्स, रीड्स, त्यामुळे हे वाक्य चुकीचं आहे. सो करेक्ट इज ए अँड सी. ए सी म्हणजे पर्याय क्रमांक एक. पण इथं आयोगानं काय विचारलं, इनकरेक्ट. मग इनकरेक्ट आपल्याला घेऊया बी डी. बी डी म्हणजे पर्याय क्रमांक 3. यात एक गोष्ट ऍडिशन सांगायची वाटते मित्रांनो, ही रीड द बायबल एव्हरी डे हे वाक्य करेक्ट होऊ शकतं कुठल्या सेन्समध्ये, सिम्पल पासच्या हॅबिच्युअल ॲक्शनमध्ये, की तो नेहमी दररोज अनेकदा पुष्कळदा बायबल वाचायचा असंही होऊ शकतं. पण आपल्याकडे ऑप्शन नाही आहे, त्यामुळे ही रीड्स आपण प्रेझेंट टेन्सच गृहीत धरूया. एव्हरी डे सिम्पल पासच्या कंडिशनमध्ये, जेव्हा सिम्पल पासचं आपण एखादं हॅबिच्युअल वाक्य घेतो त्यामध्ये मी दररोज आंघोळ करायचो, मी दररोज शाळेत जायचो, मी दररोज क्रिकेट खेळायचो, त्या केसमध्ये होऊ शकतं, पण नो ऑप्शन. त्यामुळे आपलं उत्तर आपलं बी अँड डी. नाम नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे आपला 83 नंबरचा क्वेश्चन. शकुंतल इज द बेस्ट ड्रामा इन संस्कृत. राज्यस्व 2016 कॉपी पेस्ट वाक्य आहे. हे पहिलं वाक्य कॉपी झालं आपल्याला, राज्यस्व 16. मग त्यामुळे त्यांनी विचारला कम्पेरेटिव्ह. ऍक्च्युली कम्पेरेटिव्ह डिग्री नाही, तर ते डिग्री ऑफ कम्पॅरिझन आहे. डिग्री ऑफ कम्पॅरिझन म्हणजे कुठलीही डिग्री, कम्पेरेटिव्ह डिग्री वेगळी कन्सेप्ट आहे, आणि डिग्री ऑफ कम्पॅरिझन म्हणजे कुठलीही डिग्री तिघांपैकी. तर आपल्याकडे एकच उत्तर आहे याचं, ते म्हणजे सी, शकुंतल इज बेटर दॅन एनी अदर ड्रामा इन संस्कृत. मग हे नो अदर ड्रामा बरोबर होतं, पण इथं आर चुकीचं आहे, आर ॲज गुड आर चुकीचं आहे. इथं जर इज असतं तेही उत्तर आलेलं असतं, बी अँड सी उत्तर आलं असतं त्या केसमध्ये. का? कारण त्याने काय विचारला, कम्पॅरेटिव्ह डिग्री विचारली नाही आहे त्याने आपल्याला, त्याने विचारला डिग्री ऑफ कम्पॅरिझन. आणि डिग्री ऑफ कम्पॅरिझन म्हणजे तिघांपैकी कुठली एक. जर इथं इज राहिलं असतं आरच्या ऐवजी इज, तर इथं नो अदर ड्रामा इन संस्कृत इज ॲज गुड ॲज संस्कृत, मग इथं बी अँड सी दोन्ही उत्तर आले असते. पण आता एकच उत्तर आहे, त्यामुळे उत्तर आहे 3. 84 नंबरचा क्वेश्चन. हे वाक्य ॲज इट इज कॉपी पेस्ट आहे पालन सुरीच्या पुस्तकातलं, एकच वाक्य कॉपी आहे. तर त्याने सांगितलेलं आहे की द मॅजिशियन सेट टू द बॉय मेक हेस्ट अँड गिव्ह मी द लॅम्प. मग यामध्ये काय म्हणतो तो, द मॅजिशियन त्या मुलाला म्हणतोय, त्या टोल्ड अर्ज किंवा त्याला विनवणी रिक्वेस्ट नाही करत, त्याला कमांड करतो तो. त्याने कमांड केली की ते पटकन मला लॅम्प दे. पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे. 85 नंबरचा क्वेश्चन आहे आपला. 85 मध्ये त्याने विचारलं, पुन्हा बघा फ्रेझर विचारलाय, ग्लिटर टू मास्टर्स इन टू द एअर. आता फ्रेझमध्ये त्याने काय विचारलाय की कोण काय काय काम करताय. तर पहिलं वाक्य घेऊया आपण, हा पॅटर्न न्यू आहे, आधी असे क्वेश्चन नाही आहे ग्रामरचे, आता त्याने बाहेर काढले आहेत, म्हणजे त्याची लेवल अजून हाय होत चाललेली आहे. तर बघा त्याने पहिलं वाक्य म्हणलंय, द ड्यू ड्रॉप्स ग्लिटर इन द सनशाईन. मग यातला ग्लिटर हा झाला माझा सब्जेक्ट, ड्यू ड्रॉप्स हा ग्लिटर, हा माझा झाला V1 म्हणजे हा झाला वर्ब, आणि हे जे आहे हे माझं ऑब्जेक्ट आहे इन द सनशाईन. मग आता दुसरं वाक्य बघा, नो मॅन कॅन सर्व टू मास्टर्स. टू मास्टर्स, मास्टर्सला कोण क्वालिफाय करतं, टू, आला माझा ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर, हे झालं माझे ऍडजेक्टिव्ह फ्रेज. नंबर तिसरा, आय शूट अँड ॲरो इन टू द एअर. इन टू द एअर, इन टू कुठे द एअर, ही झाली माझी प्रेपोशनल फ्रेज. म्हणजे थोडक्यात पहिल्यामध्ये आला माझा वर्ब फ्रेज, म्हणजे हा वर्ब आहे. दुसऱ्यामध्ये येतो माझा ऍडजेक्टिव्ह फ्रेज, ऍडजेक्टिव्ह का बरं, टू मास्टर्स, त्याला तो क्वालिफाय करतो मास्टरला. आणि तिसऱ्यामध्ये इन टू द एअर, ही झाला म्हणजे प्रेपोजिशनल फ्रेज, आय शूट अँड ॲरो इन टू द एअर. आता यामध्ये पहिलं ऑप्शन बघा, इथं वर्ब फ्रेज आहे, इथं ऍडजेक्टिव्ह फ्रेज हा ऑप्शन मॅनेज झाला, ह्या वर्बच अपेक्षित आहे. दुसरं, ह्या दोन्ही तर प्रेपोजिशनल फ्रेजेस नाही आहे, नाऊन फ्रेजचा इथं काही संबंध नाही आहे, इलिमिनेट सुद्धा होऊ शकतो हा प्रश्न. पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. 86 नंबरचा क्वेश्चनला जाऊया आपण. 86 नंतर करताय ॲडो क्लॉज ऑफ टाईम नाही असं विचारला. बघा पहिल्यांदा असं झालंय की आयोगाने असं विचारलं की कुठला ॲडो क्लॉज ऑफ टाईम नाही. मग पहिलं वाक्य, आफ्टर द लॉ हॅड बीन पास दिस फॉर्म ऑफ क्राईम सीज्ड. मग या केसमध्ये आफ्टर हा झाला माझा ॲडो क्लॉज ऑफ टाईम. दुसरं, लेट हिम बी अरेस्टेड व्हेरेवर ही मे बी फाउंड. व्हेरेवरने जोडलेलं वाक्य माझं ॲडो क्लॉज ऑफ प्लेस आहे,
तिसरं वी ईट सो दॅट वी मे लिव्ह, हे वाक्य राज्यसेवा 2020 आहे. सो दॅटने जुळलेले वाक्य, दॅटने जुळलेले वाक्य माझे असतात पर्पजचे, पर्पजचा ॲडोक्लाचा पर्पज. अँड चौथं आहे इफ इट रेन्स वी शॅल स्टे होम, हे वाक्य एसटीआय 2016 आहे, हे माझं कंडिशनलचं वाक्य आहे. मग बी सी डी ॲडव क्लॉज आहेत पण ते टाईमचे नाही आहेत, म्हणून उत्तर आहे माझं 2. नंबर नेक्स्ट 87 नंबरचा क्वेश्चन, ग्रॅज्युएट व्यक्तीला उत्तर येऊ शकतं याचं. तो द कम्प्लीट रेंज ऑफ डिफरंट ओपिनियन्स, ज्या एखाद्या गोष्टीवरती वेगवेगळे विचार असतात त्याला म्हणतो आपण स्पेक्ट्रम. स्पेक्ट्रम म्हणजे काय, की एखाद्या गोष्टीवरती वेगवेगळी विचारसरणी. स्प्लेंडिड आणि स्पेक्टॅक्युलर म्हणजे काय, अतिशय भव्य दिव्य. स्प्लेंडिड, स्पेक्टॅक्युलर, भव्य दिव्य असलेलं. आणि स्पेक्युलेट म्हणजे काय, एखादी गोष्टी भाकीत करणे, अंदाज लावणे. त्यामुळे आपलं उत्तर 1 आहे. 87 88 88 कॉमन सेन्सचा प्रश्न आहे, जो व्यक्ती ग्रॅज्युएट आहे त्याला सहज येईल. हा कुठलाही ओकॅपचा प्रश्न आहे हा, परंतु कॉमन सेन्स जुळतोय. कसं बघा, अ न्यू बॉर्न इन्फंट डॅश स्किल आर नॉट फुल्ली डॅश फॉर इट कॅन नॉट डिसर्न इमॅजेस मोर दॅन 10 inches अवे, की जो 10 inches पुढे इमॅज डिसर्न म्हणजे समजू शकत नाही. मग इमॅज आहे, लहान बाळ आहे, 10 inches पुढे बघू शकत नाही आहे, मग तो कशाविषयी बोलतोय, व्हिज्युअल इफेक्ट. मग आता हे व्हिज्युअल इफेक्ट्स आणि डेव्हलप, तर इथं न्यू बॉर्न इन्फंट्स व्हिज्युअल स्किल्स आर नॉट फुल्ली डेव्हलप्ड. ह्या प्रश्नाला कॉमन सेन्स, नो स्टडी रिक्वायर्ड. नंबर पुढचा प्रश्न आहे आपला, हा 10th प्रश्न आहे. 10th प्रश्नामध्ये पहिलं वाक्य आहे आय हॅव नॉट सीन हिम फॉर सेव्हरल डेज. हे वाक्य करेक्ट आहे, फॉर सेव्हरल डेज, फॉर सेव्हरल मंथ्स, फॉर सेव्हरल इयर्स, फॉर सेव्हरल आर्स, फॉरची ही फ्रेज बरोबर आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्सचं वाक्य बरोबर आहे, बरेचसे दिवसापासून मी त्याला बघितलं नाही आहे. When I first met him, he was studying painting. जेव्हा मी त्याला पहिल्यांदा भेटलो तो पेंटिंग करत होता. सिम्पल पास्ट आणि पास्ट कंटिन्यूची जोडी ही पण करेक्ट आहे. तिसरं, ही फेल इल अँड इज ऑन लिव्ह टुडे. ह्या वाक्याची रचना चुकीची आहे. ही फेल इल अँड टूक लिव्ह टुडे, अँड टूक लिव्ह टुडे असं का बरं, टूक लिव्ह टुडे, टूक लिव्ह. सिम्पल पास्टला आपण सिम्पल पास्ट फॉलो करू. ही फेल इल अँड टूक लिव्ह टुडे, त्याने आज सुट्टी घेतली आहे. ही पण घडून गेलेली क्रिया आणि ही पण घडलेली आहे, त्यामुळे पुढे इची गरज नाही आहे, टूक लिव्ह पाहिजे. चौथं, वी वेट फॉर यू ॲज लॉंग ॲज यू विश. आता तर ॲज लॉंग ॲजने वाक्य जोडलं आहे, हे वाक्य प्रेझेंट टेन्स आहे. मग इकडे मला मॉडेल पाहिजे होती प्रेझेंटची, वी विल वेट फॉर यू, वी विल वेट फॉर यू ॲज लॉंग ॲज यू विश. म्हणून सी आणि डी चुकीचं आहे, ए बी करेक्ट आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1. 90 नंबरच्या क्वेश्चनला येऊ आपण. 90 नंबरच्या क्वेश्चनमध्ये म्हणतोय ही सेल्डम ऑर नेव्हर ड्रिंक्स. सेल्डमच्या वाक्यात नेव्हर येतो, एव्हर येत नाही, अल्वेज येत नाही, ऑफन येत नाही. सेल्डम बरोबर एखादा निगेटिव्ह शब्द येऊ शकतो पण पॉझिटिव्ह नाही येणार, म्हणून इथं सेल्डम ऑर नेव्हर हे वाक्य बरोबर आहे. दुसरं, ही वॉक्ड मोर अँड मोर क्विकली दॅन आय एक्सपेक्टेड. मोर अँड मोर, दोनदा मोरची गरज नाही आहे, मोर अँड हे चुकीचं आहे. ही वॉक्ड मोर क्विकली दॅन आय एक्सपेक्टेड. क्विकली, मोर क्विकली, मोस्ट क्विकली, केअरफुली, मोर केअरफुली आणि मोस्ट केअरफुली असं आपण ॲडजेक्टिव्हचं कम्पॅरिझन करतो, त्यामुळे दोनदा मोर चुकीचं आहे. आय नेव्हर रिमेंबर हॅव्हिंग टोल्ड यू सो, आय नेव्हर रिमेंबर. आता तर आय नेव्हर रिमेंबर, हॅव्हिंग प्लस V3 म्हणजे परफेक्ट पार्टिसिपल. आय नेव्हर रिमेंबर वाक्य बरोबर आहे, इथं परफेक्ट पार्टिसिपलचा वापर बरोबर आहे आणि त्यात काही रॉंग नाही आहे. चौथं, ही वॉज टू हॅपी टू सी मी. टू बघा, हा टू हॅपी टू सी मी, हे वाक्याची रचना बरोबर आहे 2-2 नुसार, दॅट इज करेक्ट. मग उत्तर आहे माझं ACD. ACD म्हणजे पर्याय क्रमांक 4. 91 नंबरच्या क्वेश्चनला जाऊया आपण. 91च्या क्वेश्चनमध्ये म्हणतो बघा तो, द शिप हॅज इट्स कॉम्प्लिमेंट ऑफ 150 पॅसेंजर्स. हा प्रश्न ॲज इट इज कॉपी आहे STI 2016, कॉपी पेस्ट आहे. हा दुसरा प्रश्न कॉपी पेस्ट, फक्त दोनच प्रश्न दिसलेत मला. तर वन कॉम्प्लिमेंट म्हणजे काय, एखादी गोष्ट कम्प्लीट करणार, त्याला सप्लिमेंट म्हणतो आपण. पण इथं क्लिअरली जर त्याने नंबर दिलेला 150, तर ते उत्तर माझं फुल अमाऊंट. नंबर असेल एखादी कॉम्प्लिमेंट शब्दात बरोबर जोडलेला तर आपण अमाऊंटबद्दल बोलतो, नंबर नसेल तर सप्लिमेंट असतं ते. उत्तर 2 91चं. 92 नंबरचा क्वेश्चन हा पुन्हा बघा किती वेळा येतो आहे, हा इमिग्रंट, इमिग्रंट, समारिटन, गुड समारिटन किती वेळा आलेला आहे. असा व्यक्ती जो स्ट्रेंजर लोकांना मदत करतो, परोपकारी. पहिलं कॉम्पॅट्रॉइट, बघा पॅट्रॉइट म्हणजे कोण असतो, देशभक्त असतो. कॉम्पॅट्रॉइट म्हणजे कोण, असा कलिक जो बिलॉंगिंग टू द सेम कंट्री, जो सेम देशासाठी लढतो आपण एकत्र, तो असतो कंपॅनियन. कंपनी पॅट्रॉइट, कंपनी एकमेकांसोबत आपण आहोत, एका देशासाठी आपण लढतो आहोत, त्याला कॉम्पॅट्रॉइट. इमिग्रंट, ई वाला आणि आय वाला बऱ्याच वेळा आलेला आहे. ई फॉर एक्सपोर्ट जो बाहेर जातो, आय फॉर इम्पोर्ट जो आपल्या देशात येतो. समरिटन जो असा व्यक्ती की जो इतरांना मदत करतो, मग वन हू कम्स टू एड ऑफ अदर्स. एड म्हणजे काय, हेल्प करणे, एड म्हणजे मदत करणे. सो पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे,
ऑलरेडी कॉपी आलेला आहे याच्यावरती आहे इडियम्स, ह्या वन वर्ड सबस्टिट्यूट. पुढचं, अ पर्सन हु लिव्ह फॉर प्लेजर, आत्ताच ग्रुप बी ग्रुप सी ला आलेला हा प्रश्न 22 ला. असा व्यक्ती की जो फक्त विलासवादी वृत्तीचा आहे त्याला म्हणतो आपण हेडॉनिस्ट. हेडॉनिस्ट म्हणजे काय, त्याला फक्त शरीर मोह माया ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, तोच तो हेडॉनिस्ट. फॅनॅटिक म्हणजे कोण, असा व्यक्ती की तो इन्क्लाइन आहे एखाद्या धर्म, एखादी भाषा, एखादं रिजन त्यांच्याविषयी त्याला अतिशय फाजील अभिमान बाळगतो, तोच तो फॅनॅटिक. होमिसाइड म्हणजे काय, मनुष्यवध म्हणतो आपण, किलिंग ऑफ ह्युमन बिईंग. आणि नंबर आहे पॅसिफिस्ट. पॅसिफिस्ट म्हणजे असा व्यक्ती जो शांतीचा दूत आहे, ज्याला वॉर नको आहे, युद्ध नको आहे, ज्याला फक्त शांतता हवी आहे, तोच तो पॅसिफिस्ट. उत्तर आहे 94 नंबरचा क्वेश्चन आहे, गेटिंग ॲट, डू यू अंडरस्टँड व्हॉट द पोइट इज गेटिंग ॲट दिस लाईन. आता वाक्याचा सेन्स बघूया आपण. डू यू अंडरस्टँड, तुला समजलं का व्हॉट द पोइट इज गेटिंग इन दीज लाईन्स, म्हणजे ह्या ओळींमध्ये ह्या लाईन्समध्ये लेखकाला काय सांगायचं आहे, काय सांगायचं म्हणजे ओव्हरकम फिनिश तर सजेस्ट, त्याला काय सजेस्ट करायचं तुला समजलं का. तर वाक्याचा सेन्सनुसार ह्या प्रश्न उत्तर लगेच होईल. पर्याय क्रमांक 3. 95 नंबरचा क्वेश्चन घेऊया. 95 क्वेश्चन हा पुन्हा नवीन आहे, पहिल्यांदा विचारला आयोगानं असं स्ट्रक्चर. बघा, त्याने म्हटलं सॉफ्ट ड्रिंक्स हॅव अ हाय शुगर कॉन्टेंट. शुगर कॉन्टेंट तो नाऊन आहे, त्यामध्ये शुगरचा बराचसा कॉन्टेंट असतो, तो नाऊन आहे माझा कॉन्टेंट. दुसरा, आय वॉज कंटेंट, मी समाधानी होतो. कसा होतो मी समाधानी, कसा समाधानी, हा ॲडजेक्टिव्ह आहे, कॉम्प्लिमेंट हा ॲडजेक्टिव्ह आहे. आय वॉज कॉन्टेंट. तिसरं, ही वॉज प्लॅनिंग टू डेझर्ट, 2+V1 म्हणजे हा झाला माझा व्हर्ब इन्फिनिटिव्ह. आणि चौथं, इट हॅजन रेन इन द डेझर्ट फॉर इयर. इथं डेझर्ट आला वाळवंट, इथं डेझर्ट आला सोडून जाणे. इथला कॉन्टेंट म्हणजे समाधानी म्हणजेच ॲडजेक्टिव्ह, आणि इथला कंटेंट नाऊन. तर पहिला येईल नाऊन माझा, दुसरा येईल ॲडजेक्टिव्ह जो आयला क्वालिफाय करतोय, तिसरा 2+V1 जो व्हर्ब आहे, आणि चौथा डेझर्ट म्हणजे वाळवंट तो नाऊन आहे. सो उत्तर आहे माझं 1. नंबर नेक्स्ट 96 नंबरचा क्वेश्चन घेऊया आपण. 96 मध्ये त्याने म्हटलेलं आहे, क्लॉज अंडरलाईन विचारलेलं आहे, दोन्ही क्लॉज हे नाऊन क्लॉज आहे. हु एव्हर थॉट ऑफ दिस आयडिया इज जिनियस. मग ह्या वाक्याचा सब्जेक्ट इज अ जिनियस, वाक्याचा सब्जेक्टचं काम करतं हे डिपेंडंट क्लॉज, हा झाला माझा नाऊन क्लॉज. आय आस्क हर, पण काय विचारलं मी तिला. मग ह्या आस्कचा ऑब्जेक्ट कोण आहे, तर वेन शी वुड फिनिश रायटिंग द बुक, हा ऑब्जेक्ट आहे. तो दोन्ही वाक्य नाऊन क्लॉज आहे, पहिलं वाक्य सब्जेक्ट म्हणून काम करत आहे आणि दुसरं वाक्य ऑब्जेक्ट म्हणून. नंबर नेक्स्ट 97 नंबरचा क्वेश्चन आहे, त्याने विचारलं की कूड काय काम करतं वाक्यांमध्ये. आता हा प्रश्न पुन्हा आपला कॉमन सेन्स आहे, लॉजिकचा आहे. पहिलं वाक्य, यू कुड टेक द 4 ऑफ द कॅसल्स टुमॉरो. त्याने काय म्हटलं, यू कुड टेक द 4 ऑफ द कॅसल्स टुमॉरो. दुसरं, दिस न्यू ड्रग कुड बी अन इम्पॉर्टंट स्टेप इन द फाईट अगेन्स्ट कॅन्सर. तर पहिल्या वाक्यामध्ये तो सजेशन सांगतो की तू ह्या कॅसलला जाऊ शकतो बाबा. दुसऱ्या वाक्यामध्ये सांगतोय तो पॉसिबिलिटी की ही जी ड्रग आहे ती आपल्याला कॅन्सर नष्ट करण्यासाठी वापरली जाऊ शकते. तर उत्तर माझं 3 आहे, एक आहे सजेशन आणि दुसरा पॉसिबिलिटी. यामध्ये पोलाइटनेस, पॉसिबिलिटी, ऑब्लिगेशन हे ऑप्शन जुळत नाही येतं. 98 नंबरचा क्वेश्चन आहे, पहिलं वाक्य, फ्रेंड्स कंपनी अँड रिलेटिव्ह ऑल डेझर्टेड हिम. PSI 17 कॉपी पेस्ट वाक्य आहे. जेव्हा एखादी आयडिया आपण थांबवतो आणि डायरेक्टली एंड करतो तेव्हा आपण डॅशचा वापर करतो. म्हणजे तो डॅश बरोबर आहे, पहिलं वाक्य बरोबर आहे, कुठल्या सेन्समध्ये बरं आहे. तर मला असं म्हणायचं आहे, मी आज सकाळी अभ्यास केला, मी पुस्तक वाचलं, मी मूवी बघितला, आणि आता मला ही लिस्ट डायरेक्ट एंड करायची आहे आणि झोपलो, बस संपलं. डॅश एंड, पहिलं बरोबर आहे. दुसरं, ही आस्क मी वेदर आय हॅड रिटन माय एक्सरसाइज. आता हे वाक्य जे आहे, हे वाक्य आहे इनडायरेक्ट स्पीचचं, आणि त्याने मुद्दाम फसवलं इथं. आपल्याला वाटतं की आस्क मी, इथं मला कॉमा पाहिजे, इथं डबल एंड कॉमा. हे वाक्य ॲक्च्युली इनडायरेक्ट स्पीचचं आहे, त्यामुळे त्यात पंक्च्युएशनची गरज नाही आहे. पंक्च्युएशन फुलस्टॉप एक खूप झाला याच्यामध्ये, करेक्ट आहे. हां, जर ते वाक्य डायरेक्ट स्पीचचं असतं तर आपण कॉमा आणि डबल एंड कॉमा दिला असता. तिसरं, ओ फादर आय हिअर द साऊंड ऑफ गन्स. मग ओ फादर व्यक्तीला आपण आरोडी मारली आहे, मग त्याला तोडला पाहिजे, इथून कॉमा येणार, म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. चौथं, ओ हॅमलेट स्पीक नो मोर. तर त्याने आरोडी दिली, मग जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपण आरोडी देतो, एखाद्या नावाने उद्देशतो, तर त्याला कॉमा देतो. राहुल कम हिअर, राहुल नंतर कॉमा. रोशन व्हॉट आर यू डुईंग, रोशन नंतर कॉमा. मग ओ हॅमलेट कॉमा आणि नंतर स्पीक नो मोर. मग त्याने एक्सक्लेमेटरी मार्क आहे, कारण त्या वाक्यामध्ये त्याच्या त्या ड्रामेमध्ये ते सेन्स आहे की हो बाबा तू जास्त बोलू नकोस. आश्चर्य करेक्ट तर करेक्ट आहे. सो डी इज करेक्ट. तो उत्तर आहे माझं ABD. ABD म्हणजे पर्याय क्रमांक 1. 99 नंबरचा क्वेश्चन आहे बघा,
हा ते पण बघा, पहिल्यांदा त्याने असं केलेलं आहे ए बी सी डी ई, म्हणजे काय पाच सहा केलेले तिकडे, आणि इकडे केले त्याने ए बी सी डी ई एफ. तर पहिलं डी, डी थ्रोन म्हणू आपण, बॉन्डेज म्हणू आपण. तर बघा तुम्ही एवढ्यावर नाही, या सेन्सवरून जर डोकं लावलं तुम्ही, तर आता यामध्ये इन आहे, नंतर शेवटी एबल आहे, हा हुड आहे. मग तुम्हाला लगेच काय की मॅन हुड आहे, त्यानंतर हे बॉन्डेज आहे, त्यानंतर हे डी थ्रोन आहे. ठीक आहे, तर थोडक्यात कॉमन सेन्सचा प्रश्न आहे, उत्तर आपलं एक आहे त्याचं. प्रेफिक्स सफिक्सचा प्रश्न आहे, प्रेफिक्स पण आणि सफिक्स पण दोन्ही त्यात करेक्ट आहे, दोन्ही दिलेले त्याने. ना म्हणजे पुढचा प्रश्न आहे, ही गॉट द फर्स्ट डिव्हिजन बाय व्हर्च्यू ऑफ हार्डवर्क, बाय व्हर्च्यू ऑफ, बाय व्हर्च्यू ऑफ म्हणजे थोडक्यात हाच प्रेपोर्शनल फ्रेज आहे. तर बाय व्हर्च्यू ऑफ काय बरं हार्डवर्क, तर त्याला आपण प्रेपोर्शनल फ्रेज म्हणू, त्या ऍडवर्ब फ्रेज नाही आहे. तो थोडक्यात लास्ट वर्ड बघा सांगतो, पेपर लेंदी आहे पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट की प्रश्नांचं स्वरूप बदललेलं आहे, म्हणजे त्यांनी मांडणी बदलली आहे. तिसरं वोकॅबलरी आली आहे पण तीच कॉपी पेस्ट आहे, त्यामुळे वोकॅबलरी जास्त बाऊ करू नका. इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला प्रश्नपत्रिकेची स्टाईल समजली पाहिजे. तर इथून पुढे 2024 तयारी करणाऱ्या लोकांनी एक विचारात घ्यायचा की जुने पेपर तर डोक्यात ठेवायचेच आहेत, पण हा जो पॅटर्न आहे जो आज आयोगाने आपल्याला बनवलेला आहे त्यानुसार इथून पुढे स्टडी करायचा. इथून पुढच्या ज्याही टेस्ट सिरीज आपल्या 2024 असतील, राज्यसेवा सुद्धा किंवा ग्रुप बी किंवा सी, ते या फॉर्मॅटमध्ये आम्ही बनवू. थँक्यू.